and welcome in Gardens Club Kolhapur's Kalpatru 2021. This is our third session. We have divided this whole program under three titles: gardening and farming, health and nutrition, and art and craft. Today's will be the last session in gardening and farming. We are very much pleased to have audience like you. Yesterday's both sessions were very informative, and the interactive session was healthy too. Let's take as much as knowledge as we can from the expertise. Let's enjoy this festival with remaining session while gaining the knowledge. Today's host is Dipali Tavade Patil. She is active member of Gardens Club Kolhapur. Dipali will introduce the guest to you. Dipali, over to you. Thank you, madam. Good afternoon, everyone. It gives me immense pleasure to introduce our today's person, Dr. Pankaj Bhale Rao. Dr. Pankaj Bhale Rao is serving as an assistant professor and project in charge of All India Coordinated Research Project on Farms at ASPEE College of Horticulture and Forestry, Navsari Agricultural University in Gujarat. He has a brilliant career throughout and has professional experience of more than 8 years. He joined NAU, that is Navsari, as assistant professor in 2013. He obtained degree of BSc Agri and MSc Horticulture in Fruit Science and first class from NAU Navsari in 2006 and 2008, respectively. He got his PhD degree in horticulture in the subject of fruit science. He got his PhD in horticulture and fruit science from Navsari Agricultural University, Navsari, the technical guidance of Dr. Patel, the retired dean and principal of College of Horticulture, Navsari University. He has worked in different capacities. Presently, he is working on coconut and turmeric crops. In his achievement, he developed as well as endorsed 10 different production technologies to the farmers' community to plantation, spices, tuber, and fruit crop. He was the recipient of Young Scientist Award in 2018 from the Society of Tropical Agriculture, New Delhi. He has also received the Rashtriya Gaurav Top 30 Icon Award for Outstanding Excellence in Horticulture Teaching and Research in 2021. And he also has been awarded as the Outstanding Researcher Award in the 6th Alpha International Awards Ceremony 2021, Alpha Science Forum, Salem, India. He has attended various national and international seminars, workshops, summer and winter school symposiums, and orientation program. He has to his credit a number of research papers and review articles. He has to his credit 5 chapters in different books. He is a member of 5 scientific societies and reviewer in 1 international journal. His current priorities, including technical guidance as major advisor to MSc students in the subject of MSc horticulture, plantation spices, medicinal and aromatic crops, besides teaching to the PG level. He has guided 6 students of MSc horticulture, plantation spices, medicinal and aromatic crops. He is also one of the very good extension worker and transfers of technologies up to the farmer's field. He has successfully organized and conducted more than 30 farmers training programs at different districts of Gujarat state on coconut crops. He also has delivered special guest lectures and frontline demonstrations on different aspects at farmers' field. He is always ready to help and likes to transfer the good things in relation to teaching, research, and extension activities. Welcome, sir.
We are truly fortunate to have you as a resource person in this Kalpataru event of Gardens Club. Thank you, everyone. Hello? Yes. Madam, आवाज येतोय माझा? Yes, sir. Okay. स्क्रीन व्हाइट कर मैडम सर. हा ओके ओके ओके. सो नमस्कार. प्रथमतः कल्पतरू 2021 तसेच या कार्यक्रमाची जी संकल्पना आहे जी गार्डन्स क्लब कोल्हापूर या संस्थेमार्फत आपण आज 10 दिवस जो काही नारळवरती प्रोग्राम चालू करणार आहोत अर्थात ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे. खर तर कालचे सेशन्स अतिशय टेक्निकली सुंदर होते. या 10 दिवसामध्ये पूर्णतः नारळवरती जो काही प्रोग्राम आहे तो गार्डन्स क्लब कोल्हापूर या संस्थेने अरेंज केला आहे. प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन आणि धन्यवाद देतो की मला या कार्यक्रम मध्ये बोलण्याची तसेच माझे काही एक्सपिरियन्स आहे ते मांडण्याची संधी दिली. मला जे आयोजकांनी टायटल अर्थात जो काही विषय दिला होता नारळावरती प्रेझेंट स्टेटस फ्युचर पोटेन्शियल आणि या संदर्भात दिलेला होता पण मी इथे एक प्रॉब्लेम्स हा एक नवीन जो काही टॉपिक आहे टॉपिक म्हणण्यापेक्षा जिथे काही पोटेन्शियल असतात तिथे प्रॉब्लेम्स येतात कोणती स्थिती असली तरी. तर प्रेझेंट स्टेटस जे नारळावरती सध्या परिस्थिती तसंच भविष्यातील जे संभाव्य आहे आणि अडचणी आपण या आजच्या प्रेझेंटेशन मधून बघणार आहोत. मॅडमनी माझी ओळख तुम्हाला करूनच दिली आहे तरी माझा मेल आयडी आणि मोबाईल नंबर इथे मी दिलेला आहे. कोणालाही कधी काही अडचण आली नारळ संदर्भात तर आपण केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकतो. मॅडम नेक्स्ट. ओके. आपण सर्वांना माहिती आहे की नारळ आपण त्याला कोकोनट इट इज अ ट्री ऑफ लाईफ असं म्हणतो कारण तसेच इतर शब्दामध्ये सांगायला गेलं तर कल्पवृक्ष किंवा ट्री ऑफ हेवियम एव्हियन तसंच श्रीफळ किंवा लक्ष्मीचं फळ असं आपण नारळाला संबोधतो. कल्पवृक्ष का म्हणतात कारण की सर्व जे पार्ट्स आहे नारळाचे जे पानाच्या देठापासून टोकापासून ते मुळाच्या टोकापर्यंत सर्व जे भाग असतील जे काही भाग असतील नारळाचे ते आपण वेगवेगळ्या प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करतो. दक्षिण भारतामध्ये तर नारळाला ते लोक त्यांचा देव तो गॉड ऑफ स्टेट असं नारळाला संबोधलं जातं. खास करून केरळ आंध्र प्रदेश कर्नाटक या राज्यांमध्ये नारळाचं मुख्य पीक नारळाकडे मुख्य पीक म्हणून बघितलं जातं. तसेच नारळाचं मुख्य आपण जर सांगायला गेलं तर जन्मापासून मरणापर्यंत नारळ आपल्या सोबत असतो कारण की जेव्हा काही शुभप्रसंग असतो शिंदे सरांनी इनॉग्रल प्रोग्राम मध्ये सांगितलं का जेव्हा काही शुभप्रसंग असतो तेव्हा नारळ आपण देवाला अर्पण करतो आणि मरणानंतर किंवा त्यावेळेसही नारळाला जे संस्कृत मध्ये महत्व दिलं आहे ते खूपच योग्य आहे. ज्याप्रमाणे LIC चं जे ब्रीद वाक्य आहे जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी ही म्हण जे आहे हे वाक्य जे आहे ते नारळाला लागू पडतं कारण की जीवनासोबत जेव्हा तो जिवंत असतो झाड जिवंत असतं त्यामधनं आपण बरेचसे उपयोग त्यामधनं आपण करू शकतो. तसेच झाड मेल्यानंतर जे काही खोड असेल मूळ असेल पानं असतील त्याचा उपयोग आपण करत असतो. त्यामुळे जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी हे जे ब्रीद वाक्य आहे ते नारळाला खूपच शोभतं. मॅडम आवाज येतोय माझा?
सर आपला आवाज येतोय व्यवस्थित? येतोय येतोय. ओके सर. इनॉग्रल सेशन आणि कालच्या सेशन्स मधून मला असं समजलं की सर्व पार्टिसिपंट जे आहे ते महाराष्ट्रीयनच आहे, त्यामुळे माझं जे प्रेझेंटेशन मी ऍक्च्युली इंग्लिश मध्ये बनवलेलं आहे पण मी मराठीमध्ये बरंच सांगण्याचा प्रयत्न करेल. तसर तर मराठी, हिंदी, गुजराती आणि इंग्लिश अशा बऱ्याचशा शब्दांचा मिक्स पण होईल. तरी जर काही नाही समजलं किंवा नाही लक्षात आलं तर मला कार्यक्रमाच्या नंतर शेवटला आपण विचारू शकतात. खर तर आपण शेती जो विषय आहे किंवा त्यात हॉर्टिकल्चर आपण उद्यान विद्या म्हणतो, गुजरातीत बागायत म्हणून ओळखलं जात. सुरुवातीला आपण शेती हा व्यवसाय हा एक धर्म किंवा संस्कृती म्हणून करत होतो, पण आता ज्यावेळेस आपण आधुनिकता किंवा टेक्नॉलॉजी म्हणू शकतो किंवा सायन्सच्या युगामध्ये जेव्हा आपण वावरतोय त्या युगामध्ये शेती हा जे धर्म आहे, जे संस्कृती आहे, तो एक व्यवसाय म्हणून बघितला पाहिजे. कारण की कोणता व्यवसाय आला तिथे आपण नफा बघतो आणि शेती आणि नफा याची सांगड आता आपली आपल्याला कुठेतरी बसवायला पाहिजे. त्यामुळे संस्कृती म्हणून नाही पण व्यवसाय म्हणून आता शेतीकडे आपण बघितलं पाहिजे. आणि नफा जर आपल्याला घ्यायचा असेल किंवा आपण नफा जो आपण काढतो तो उत्पादन किंवा आपली जे आवक आहेत, जे इन्कम आहे, त्यातनं जो खर्च वजा करून आपण नफा मिळवत असतो. आणि नफा मिळवण्यासाठी शक्यतो आपल्याला उत्पादन वाढवण्याची गरज असते, त्यानंतर विक्री व्यवस्था एक महत्वाचा भाग आहे, त्याच्यानंतर नफा जर दुप्पट करायचा असेल, कारण की पंतप्रधानांचं जे लक्ष आहे 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पादन आणि जे काही इन्कम आहे ती दुप्पट करण्याची जे काही संकल्पना आहे ती एक व्हॅल्यू ॲडिशन किंवा प्रोसेसिंग मधून पण आपण नफा जो आहे तो जास्त मिळू शकतो. तसेच नारळा संदर्भात जर बोलायचं गेलं तर विविध आंतरपिके असतील, आंतरपिकांद्वारे पण आपण जो काही नफा आहे, शेतीतला नफा असो किंवा आपल्या मुख्य पिकातला नफा असेल, तो आपण मिळवू शकतो. मॅडम नेक्स्ट. ओके, मी इथे या स्लाइड मध्ये एक सांगण्याचा प्रयत्न केलाय की आपले जे हॉर्टिकल्चर खास करून फ्रुट्स अँड व्हेजिटेबल, आता जे 2021 हे वर्ष आहे इंटरनॅशनल इयर ऑफ व्हेजिटेबल फ्रुट्स अँड व्हेजिटेबल म्हणून आपण जे मिनिस्टर ऑफ इंडिया यांनी डिक्लेअर केलेलं आहे. सो द प्रोडक्शन ऑलमोस्ट वी आर क्रॉस 312 मिलियन टन्स फ्रॉम द एरिया ऑफ 25.43 मिलियन हेक्टर्स. ऑलमोस्ट वी आर डबल और ट्रिपल इन एरिया इन प्रोडक्शन ऑफ फ्रूट्स एंड वेजिटेबल. आणि 2021 जोपर्यंत पूर्ण होत आहे तोपर्यंत मला खात्री आहे की 3350 मिलियन टन आपण हे हॉर्टिकल्चरचं उत्पादन मिळू शकतं. जे काही मुख्य हॉर्टिकल्चर जे उद्यानविद्या फळ आणि भाजीपाला उत्पादन उत्पादित राज्य आहेत त्यामध्ये मुख्य जो राज्य आहे उत्तर प्रदेश, त्यामध्ये 12.6% उत्तर प्रदेशचा मुख्य भाग शेअर आहे. त्याच्यानंतर वेस्ट बेंगॉल, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, बिहार, तमिळनाडू आणि ओरिसा याचे जे मुख्य राज्य आहेत का त्यांच्या त्या राज्यांमधनं खास हॉर्टिकल्चर जे क्रॉप्स आहे जे प्रोड्यूस आहे ते आपण जास्त प्रमाणामध्ये भेटत आहे. नेक्स्ट, प्लांटेशन क्रॉप. आता प्लांटेशन क्रॉपचा जर विचार केला प्लांटेशन क्रॉप मध्ये मुख्यतः कोकोनट, कॅशोनट म्हणजे काजू, सुपारी आणि कोको हा एक नवीन नवीन तर नाही पण जुनाच पीक आहे. ते अशा मुख्य पिकांचा आणि आता ऑइल पाम असेल, नंतर पाल्मेरा पाम असेल, या अशा पिकांचा समावेश हा प्लांटेशन क्रॉप मध्ये होतो.
त्यामध्ये कोकोनटचा जो शेअर आहे तो सर्वात जास्त म्हणजे 90% आसपास कोकोनटचा शेअर आहे. म्हणजे सर्व प्लांटेशन क्रॉप्स पैकी कोकोनटचा एक जो शेअर आहे तो सर्वात जास्त आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट आपण नारळाबद्दल जे काही सुरुवातीला बोललो होतो, ऑलमोस्ट 93 जितक्या कंट्रीज मध्ये या पिकाची लागवड होते आणि आपण त्याला कल्पवृक्ष म्हणून पण ओळखलं जातं. आणि जे मुख्य राज्य आहेत आपल्या भारताचे का जे कोस्टल रिजन्स म्हणजे पूर्व आणि पश्चिम जो आपला किनारा आहे समुद्र किनारा ज्याला वे ऑफ बेंगॉल आणि अरबी समुद्र असे दोन प्रकार समुद्र आपल्याला भारताला लाभलेले आहेत. त्याच्यावरती खास केरळ तमिळनाडू कर्नाटक हे जे राज्य आहेत ते खूपच अग्रेसर आहे उत्पादन आणि उत्पादकतेच्या दृष्टीने. तसेच नवीन जे स्टेट्स आहे नॉर्दर्न ईस्ट रिजन जे आहे त्यात त्रिपुरा मणिपूर नागालँड अरुणाचल प्रदेश या देशांसारखे राज्यांसारखेही तसेच बिहार झालं मध्य प्रदेश झालं आणि आता गुजरात ऑलरेडी जुनं प्लांटेशन होतं पण आता नवीन जे प्लांटेशन आहे जे संभाव्य आहे ते खूपच जास्त आहे. आणि जे आपण सेवन सिस्टर्स म्हणून ओळखलं जातो नॉर्थ ईस्ट जे रिजन्स आहे या राज्यांमध्येही आता हळूहळू जे नारळाचं लागवडी आहे ते वाढण्यास सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट जर पूर्ण कंट्रीजचा वर्ल्ड वाईड विचार केला तर आपण आत्ताच बघितलं की जवळजवळ 93 वेगळ्या देशांमध्ये नारळाची लागवड होते. त्यात इंडिया असेल फिलिपाईन्स असेल नंतर इंडोनेशिया असेल श्रीलंका ब्राझील अशा मुख्य देशांचा समावेश होतो. नेक्स्ट उत्पादन हा जो ग्राफ आहे स्लाइड्स आहे त्यामध्ये मी उत्पादनचं आणि प्रोडक्टिव्हिटी खास करून प्रोडक्टिव्हिटीचा जर विचार केला तर भारत हा जो देश आहे तो सर्वात जास्त प्रोडक्टिव्हिटीमध्ये जे कोकोनटची प्रोडक्टिव्ह आहे नट्स पर हेक्टर जो जवळजवळ 10,000 नट्स पर हेक्टर ही उत्पादकता फक्त भारतामध्येच आणि भारत हा एक फर्स्ट नंबरला आहे उत्पादकतेमध्ये. तसेच एरियाचा जर विचार केला किंवा प्रोडक्शनचा विचार केला तर जो इंडोनेशिया तसेच फिलिपाईन्स आणि इंडिया आहे ती तीन मुख्य जे देश आहे इंडोनेशिया फिलिपाईन्स आणि तिसरा नंबर पण केला तर भारत हा पहिल्या नंबरला दिसतोय. नेक्स्ट इथे मी थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो की जी कोस्टल लाईन आहे समुद्र किनारा आहे वेस्ट टू ईस्ट टू वेस्ट जवळजवळ 7,516 किलोमीटरचा कोस्ट लाईन आहे. त्यात ते गुजरात महाराष्ट्र गोवा कर्नाटक केरळ हे जे काही राज्य आहेत त्या राज्यांना जवळजवळ मी जे ब्रॅकेटमध्ये दाखवलंय गुजरातला सगळ्यात जास्त समुद्र किनारा जो आहे तो लाभलेला आहे. त्याच्यानंतर तमिळनाडू आहे नंतर महाराष्ट्र आंध्र प्रदेश या देशांना सर्वात जास्त समुद्र किनारा जो आहे किनारपट्टी जी आहे ती लाभलेली आहे. त्याच्यानंतर दोन युनियन टेरिटरीज आहे जे अंदमान दीव दमन आणि पॉंडिचेरी नंतर आयलँडचा विचार केला तर अंदमान निकोबार जो बे ऑफ बेंगाल लागतो आणि लक्षद्वीप जो अरेबियन सी ज्याला लागतं या असे 9 स्टेट्स 2 युनियन टेरिटरीज आणि 2 आयलँड मिळून जे कोकण आपल्या नारळाचं जे उत्पादन लागवड आहे तसेच उत्पादन आणि उत्पादकता या देशां या राज्यांचा खास करून मुख्य रोल आहे. नेक्स्ट जे आपण आता सांगितलं तेच इथे आहे की मिझोराम अरुणाचल प्रदेश तेलंगणा नागालँड छत्तीसगड हे सर्व काही राज्य आहेत ते नारळाच्या उत्पादनामध्ये अग्रेसर आहेत. इथे उत्पादकता बघितली तर नियर अबाउट 9,987 नट्स पर हेक्टर ही उत्पादकता भारताची आपल्याला दिसू शकते. नेक्स्ट
इथे ग्राफिकली प्रेझेंटेशन केलेलं आहे की कोणतं राज्य हा सर्वात जास्त अग्रेसर आहे विस्तार म्हणजे एरियाच्या दृष्टीने. तर एरियाच्या दृष्टीने केरळ हा राज्य फर्स्ट नंबरला आहे, त्यानंतर कर्नाटक आणि तमिळनाडू. प्रोडक्शनचा विचार केला तर तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटक या तीन राज्यांचा नंबर लागतो. आणि प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पादन प्रति हेक्टर जर जास्त आपण बघितलं तर आंध्र प्रदेशचा जे प्रोडक्टिव्हिटी आहे ती ऑलमोस्ट 14,000 नट्स पर हेक्टर हे आपल्याला दिसून. काय पत्ता नाही, काही नाही, एक जण आले सोनूची भांडी घ्यायला टेराकोटा बघायला. त्यानंतर तमिळनाडू आहे आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये आपल्याला उत्पादकता जी आहे ती जास्त. नेक्स्ट मेजर प्रोड्युसिंग कोकोनट प्रोड्युसिंग स्टेट जे आपण आधी बघितलं तेच तिथे पायचार्ट स्वरूपात दिलेलं आहे. केरळ, तमिळनाडू, कर्नाटक जे दक्षिणेतले जे काही खास करून ह्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की नारळ उत्पादनामध्ये अग्रेसर आहेत. नेक्स्ट जर आपण ग्रोथ रेट बघितला जे लास्ट 15-20 इयर्स मध्ये ग्रोथ रेट एरिया प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी च्या दृष्टीने हे काही वेगवेगळे स्टेट्स आहे. आता गुजरातचा विचार केला एरिया जो आहे लास्ट 20 इयर्स मध्ये 3.96% वाढलेला आहे. त्याच्या समोर जे प्रोडक्शन आहे आणि प्रोडक्टिव्हिटी वाढलेले आहे. परंतु काही राज्य असे आहेत ज्या राज्यांमध्ये काही नॅचरल क्लायमॅटिक म्हणजे फ्लड आलेले असतील किंवा सायक्लॉन्स असतील किंवा दुसऱ्या डिसीज पेजच्या माध्यमातून त्यांचा जो एरिया आहे तो कमी झालेला आहे. तसेच प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी ही दोन ते तीन राज्यांची कमी झालेली आहे. पण गुजरात आणि महाराष्ट्राचा विचार केला एरियाच्या बाबतीत तर नक्कीच एरिया हा नारळाचा वाढलेला आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर प्रोडक्शन हे ऑलमोस्ट कमी झालेलं आहे 60% आणि प्रोडक्टिव्हिटी कमी झाली कारण जे आता शेवटच्या 4-5 वर्षांमध्ये सफेद माशी भयंकर वाढलेला आहे. आंध्र प्रदेश असो, केरळ असो, तमिळनाडू असो, महाराष्ट्र असो या राज्यांमध्ये शेवट 4-5 वर्षांमध्ये 20% इतकं उत्पादन हे कमी झालेलं आहे इतर राज्यांपेक्षा. नेक्स्ट आता नारळावरती खास करून जे इन्स्टिट्यूट आहे ऑल ओव्हर इंडिया जे इन्स्टिट्यूट आहे त्यामध्ये कोयर बोर्ड, नंतर कोकोनट डेव्हलपमेंट बोर्ड आणि सीपीसीआर आहे जे सेंट्रल प्लांटेशन कोकोनट सेंट्रल प्लांटेशन क्रॉप रिसर्च इन्स्टिट्यूट कासरगोड केरला येथे आहे. ह्या ज्या संस्था आहेत मुख्यतः नारळावरती संशोधन तसेच वेगळे रिसर्च त्यांचे चालू असतात आणि एक्सटेन्शनचं कामही त्यांच्या मार्फत चालू असतं. नेक्स्ट इथे मी लिस्ट आउट केलं आहे सीपीसीआर आय असतील किंवा त्यांचे जे सेफ सेंटर्स असतील काईकुची, मोहितनगर, वेपनकुलम जे पूर्णतः नारळावरती तसेच इतर जे मुख्य प्लांटेशन क्रॉप्स आहे कोको असतील, अरेकनट असतील त्याच्यावरती काम करत आहे. इथे आपण बघितलं तर वर्ल्ड कोकोनट जर्मप्लाझम द हायएस्ट कोकोनट जर्मप्लाझम आहे ते अंदमान अँड निकोबार या आयलंड वरती सिपी घाट या आयलंड वरती कलेक्ट केलेले आहेत. आणि इंटरनॅशनल कोकोनट जेनेटिक नेटवर्क जे आहे ते रोम मध्ये आहे. तसेच जे कोको आणि कोकोनट रिसर्च इन्स्टिट्यूट जे ऑल ओव्हर वर्ल्ड जे पीपीएलआर आहे तसेच फिलिपाईन्स कोकोनट ऑथॉरिटी, कोकोनट रिसर्च स्टेट सेंटर्स आणि कोकोनट रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ श्रीलंका हे जे काही अब्रॉड अब्रॉड वर्क अब्रॉड इन्स्टिट्यूट आहे ते मुख्यतः कोकोनट वरती काम करण्यात अग्रेसर आहेत. नेक्स्ट आता मी एक थोडस प्रोजेक्ट आमच्या प्रोजेक्ट संदर्भात एक दोन स्लाइड या इथे आवर्जून सांगू इच्छितो का ऑल इंडिया कोऑर्डिनेटेड रिसर्च प्रोजेक्ट ऑन पाम्स. आता पाम्स म्हटलं
आपल्याला पूर्ण पाम्स त्यामध्ये दिसतात, परंतु इथे जे मँडेट क्रॉप्स आहेत, मँडेट क्रॉप जे आहे ते कोकोनट, अरेकनट, सुपर म्हणजे सुपारी, ऑइल पाम, पाल्मेरा पाम आणि कोको हे मुख्य जे पाच पिकं आहे ते या प्रोजेक्ट मध्ये इन्क्लूड केलेले आहे. आणि या प्रोजेक्टची सुरुवात जी आहे 1972 साली सीपी सेरा कासरगोड केरला इथून झालेली आहे. सध्या परिस्थितीमध्ये सध्या ऍट प्रेझेंट कोकोनट, ऑइल पाम, अरेकनट, पाल्मेरा आणि कोको या असे मँडेट क्रॉप्स आहे. आणि ते पूर्ण मँडेट क्रॉप जे आहे 36 सेंटर्स म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये आमचे 36 सेंटर्स आहे. 14 राज्य आणि 1 युनियन टेरिटरी मिळून 13 ऍग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज, 1 सेंट्रल युनिव्हर्सिटी आणि 4 ICAR इन्स्टिट्यूट या इन्स्टिट्यूटमध्ये 36 सेंटर्स विभागले गेलेले आहे. आणि प्रत्येक सेंटरचं किंवा बरेच सेंटरचं जे मी इथे खाली वर्णन केलं आहे की 15 जे सेंटर्स आहेत ते कोकोनटवरती काम करतात, 4 सेंटर जे आहे अरेकनट, 6 सेंटर्स ऑइल पाम, 4 पाल्मेरा पाम आणि कोको जो क्रॉप आहे त्यातनं आपण बरेच कॅडबरीज पावडर्स वगैरे भेटतं त्या पिकावरती 7 सेंटर ऑल ओव्हर इंडिया काम करत आहे. ते स्टेटची नावं मी इथे दिलेली आहेत. मुख्यतः साऊथ इंडिया आणि आपले ईस्ट आणि वेस्टचे जे राज्य आहेत ते या मुख्य पिकांवरती काम करत आहेत. नेक्स्ट. एआयसीआरपी जे मँडेट्स आहे मुख्य ऑब्जेक्टिव्ह किंवा हेतू जे आहेत ते खास करून 5 मुख्य हेतूंवरती काम करतं. पहिलं जे आहे ते आयडेंटिफिकेशन, कन्झर्वेशन अँड युटिलायझेशन. जे काही नवीन नवीन जाती असतील किंवा ज्या जुन्या कन्झर्वेशन केलेल्या जाती असतील, जर्मप्लाझम असतील, त्यांचं आयडेंटिफिकेशन तसेच कन्झर्वेशन करायचं, त्यांना व्यवस्थित ते कन्झर्व करायचे जेणेकरून त्यांचा उपयोग आपण नवीन हायब्रिड्स किंवा नवीन जाती विकसित करण्यामध्ये करू शकतो. दुसरा आहे इव्हॅल्युएशन ऑफ व्हरायटीज ऑर हायब्रिड्स. या प्रोजेक्ट मार्फत आपण नवीन नवीन ज्या नारळाच्या जाती आहेत त्या लोकेशन स्पेसिफिक ज्या लोकेशनला उपयोगी येतील किंवा ज्या लोकेशनमध्ये ते चांगले सर्व्हाइव्ह करू शकतील, जास्त उत्पादन देऊ शकतील अशा जातींचा इथे जाती ह्या ज्या आहेत त्या डेव्हलप करायच्या. त्यानंतर इम्प्रूव्ह द इनपुट यूज इफिशियन्सी आणि डेव्हलप लोकेशन स्पेसिफिक कोकोनट बेस क्रॉपिंग सिस्टम. ही संकल्पना आहे खूप महत्वाची आहे की लोकेशन स्पेसिफिक, कारण की ऑल ओव्हर इंडिया सर्व आपण जे वातावरण असतं सॉइल असते वेगळे आहे, अशा वातावरणामध्ये किंवा अशा जमिनीमध्ये कोणते पिकं हे नारळाच्या आंतरपीक म्हणून आपण घेऊ शकतो जेणेकरून शेतकऱ्यांची जे काही इन्कम आहे ते आपण वाढवू शकतो. कारण आपल्याला माहिती नारळ हे जे पीक आहे जवळजवळ 20x20 किंवा 25x25 फुटावरती आपण लागवड करतो आणि जी मधली जी काही जागा आहे, काल शिंदे सरांनी बरंच या संदर्भात सांगितलेलं असेल, तर सांगायचा अर्थ इतकाच का ज्या काही लोकेशन स्पेसिफिक कोकोनट बेस्ड क्रॉपिंग सिस्टम आहे त्या डेव्हलप करायच्या. नंतर जे आहे कॉस्ट इफेक्टिव्ह इन्सेक्ट पेस्ट आणि डिसीज मॅनेजमेंट, ही एक या एक ऑब्जेक्टिव्ह वरती खास मॅन्डेट वरती प्रोजेक्ट काम बघतोय. आणि शेवटचं जे आहे पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी किंवा व्हॅल्यू ॲडिशन ऑफ पाल्मेरा. आता सध्या प्रोजेक्ट मध्ये फक्त पाल्मेरा पाम वरती जे काही प्रोसेस प्रोडक्ट असतील त्याच्यावरती जास्त फोकस दिलेला गेलेला आहे. तर या मुख्य 5 मॅन्डेट्स वरती हा प्रोजेक्ट आणि जे 5 पिकं आहेत या पिकांवरती काम करत आहे. नेक्स्ट. ही झाली सद्य परिस्थिती. आता आपण भविष्यातील संभव किंवा पोटेन्शियल्स किंवा पॉसिबिलिटीज जर पॉसिबिलिटीजचा विचार जर केला तर नारळामध्ये खास करून व्हरायटीज ज्या आहे ज्या जाती आहेत त्याचा विचार आपण केला पाहिजे. कारण जिथं पॉसिबिलिटीज असतील तिथं आपल्याला लागवड ही नक्कीच करावाच लागेल. पण लागवडीसाठी कोणत्या जाती उपलब्ध असू शकतात किंवा कोणत्या जाती तिथे चांगल्या प्रकारे राहू शकतात, उत्पादन देऊ शकतात याचा एक विचार आपण
केला पाहिजे. तर नारळाच्या जाती संदर्भात विचार केला तर तीन प्रकारचा ग्रुप हा जातींमध्ये पडतो. पहिला आहे उंच जात, ज्याला आपण टॉल व्हरायटीज म्हणतो. दुसरा आहे हायब्रिड आणि तिसरं जे आहे डॉर्फ, ज्याला आपण ठेंगणी किंवा ठेंगू जातीच्या जाती असं म्हणू शकतो. जर जुनं प्लांटेशन आपण बघितलं, भूतकाळातील प्लांटेशन बघितलं किंवा आता वर्तमान काळातही बरेच प्लांटेशन जे आहे ते टॉल व्हरायटीज आहे. त्यात वेस्ट कोस्ट टॉल किंवा ईस्ट कोस्ट टॉल अथवा तो फिलिपाईन्स ऑर्डिनरी आणि सध्या ज्या दोन तीन व्हरायटीज आहे विविध वेगवेगळ्या रिसर्च स्टेशनवरनं बाहेर पडलेल्या आहेत, त्यात व्हीपीएम ते वेपनकुलम 3 आणि तिप्तू टॉल, आर्सिकेरा टॉल, केरा संग्रह, या ज्या हायब्रिड ज्या टॉल व्हरायटीज आहे त्या व्हरायटीजचा इथे समावेश होतो. आता या व्हरायटीजचा आपण ऍडव्हान्टेज आणि डिसएडव्हान्टेज जर बघितला, ऍडव्हान्टेज इतका आहे की ह्या जातींचं जे आयुष्य आहे ते आपण जर बघितलं 100 वर्षांपेक्षाही जास्त व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर आपल्याला 100 वर्षांपेक्षाही जास्त या जाती उत्पादन देऊ शकतात. तसेच या जातींचा जो नारळ आहे तो आपण शाळाचे पाणी किंवा खोबरं या दोन्हीसाठी उपयोग करू शकतो. तसेच जे काही डिसीज आणि पेस्ट आहे त्याच्या समोर या जाती खूप चांगल्या सशक्त रेजिस्टन्स आहेत. या झाल्या ऍडव्हान्टेज. आणि डिसएडव्हान्टेज आपण बघितलं तर ज्या वेळेस आपण लागवड करतो या उंच जातींच्या नारळाची तर त्याचं फ्लावरिंग किंवा आपण प्रोडक्शन जे म्हणतो ते ऑलमोस्ट 7 ते 8 वर्षानंतर सुरुवात होते. तर पहिले जे 7 ते 8 वर्ष आहे त्याला आपल्याला वेट करावं लागतं उत्पादनासाठी. हा एक मुख्य डिसएडव्हान्टेज या जातींमध्ये दिसून येतोय. नेक्स्ट. मॅडम नेक्स्ट. हॅलो. यस सर. मल्हार. मल्हार नेक्स्ट स्लाइड. एक दोन सेकंद फक्त. हा ठीक. मॅडम आवाज व्यवस्थित येतोय ना? कनेक्टिव्हिटीचा काही प्रॉब्लेम नाही. काही प्रॉब्लेम नाही. अजंत ही सर ना पीपीडी? हो हायब्रिड. ओके ओके. हा दुसरा ग्रुप जो आपण बघणार आहोत तो मुख्यतः हायब्रिड. जो फर्स्ट जो हायब्रिड आहे विच वॉज डिस्कवर्ड ऑर डेव्हलप बाय डॉक्टर जे एस पटेल इन 1937. जर हायब्रिड व्हरायटी आपल्याला हवी असेल तर त्यामध्ये मुख्यतः 4 ते 5 मुद्दे लक्षात घेऊनच काम केलं जातं. पहिला जो मुद्दा आहे जर्मिनेशन, त्याची उगवण क्षमता जी चांगली असली पाहिजे. नंतर जे पानं असतील ते चांगले असले पाहिजे, जास्त असले पाहिजे. त्याची जी बिअरिंग हॅबिट आहे म्हणजे फळ येण्याची किंवा फुल येण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकर झाली पाहिजे. आणि जे मुख्य मुद्दा आहे उत्पादनाचा तोही उत्पादकता किंवा उत्पादन जे आहे ते आपल्याला जास्त त्या हायब्रिड व्हरायटीपासून भेटलं पाहिजे. तसं मी इथे लिस्ट आउट केलंय बरेचसे हायब्रिड जे आहेत आत्ताच्या 8 ते 10 वर्षांमध्ये वेगवेगळ्या रिसर्च स्टेशनने ऑल ओव्हर इंडिया हे बाहेर पाडलेले आहेत. त्यामध्ये चंद्रशंकरा, कल्प समृद्धी, कल्प शंकरा आणि कल्प श्रेष्ठ या ज्या हायब्रिड्स आहेत त्या सीपीसीआरआय कासरगोड इथून बाहेर पडलेल्या आहेत. नेक्स्ट. इथे दिलेले आहेत टॉल व्हरायटीज आणि डॉर्फ व्हरायटीज. शक्यतो टॉल बद्दल आपण बोललो आहे, डॉर्फ पण नेक्स्ट येतोच आहे. जर हायब्रिड व्हरायटीज आपल्याला प्रोड्यूस करायच्या असतील हायब्रिडाइजेशनसाठी टॉल व्हरायटीज आणि डॉर्फ व्हरायटीजचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूपच चांगल्या प्रकारच्या जाती निवड करून आपण हायब्रिड सीड जे आहे ते किंवा सीड प्रोडक्शन जे आहे ते हायब्रिडचं करू शकतो. नेक्स्ट. या वेगवेगळ्या हायब्रिड्स आहे. इथे मी एक सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्या
ज्यांचं उत्पादन अथवा तो कोणत्या कोणत्या राज्यांसाठी ते रिकमेंड केलेले आहे आणि जे हायब्रिड्स आहेत ते हायब्रिड बनवण्यासाठी कोणत्या पॅरेंटचा उपयोग इथे केलेला आहे, खास करून या हायब्रिड आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हायब्रिड जातींचा किंवा त्या रोपांचा खूपच डिमांड आहे. एक महाराष्ट्र नाही पण इतर राज्यांमध्ये हायब्रिडच्या हायब्रिड जे व्हरायटीज आहे ते शक्यतो भेटत नाही, कारण की हायब्रिडायझेशन जो प्रोग्राम आहे तो खूप स्किल वर्क आणि बरीचशी मेहनत त्या मागे लागते. आणि जे काही स्टेट ऍग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज असतील किंवा डिपार्टमेंट असतील हा मुद्दा परत एकदा सांगा. हॅलो, आवाज येत नव्हता. हा येतो आता, येतोय आवाज. हो सॉरी, आता येतोय. ज्या हायब्रिडचा आपण हायब्रिड संदर्भात जर विचार केला तर सध्या परिस्थितीमध्ये संपूर्ण भारतात जिथे नारळाची लागवड होते तिथे हायब्रिड या व्हरायटीचा डिमांड भरपूर आहे. जे काही स्टेट ऍग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज असतील, डिपार्टमेंट असतील किंवा इन्स्टिट्यूट असतील, या पूर्ण इन्स्टिट्यूट मधनं फक्त आपण 20-25% जे हायब्रिड्स आहे ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करू शकतो, कारण हायब्रिडायझेशन या प्रोग्राम किंवा या हायब्रिडायझेशन या टेक्नॉलॉजीमध्ये किंवा हायब्रिडायझेशन ज्यावेळेस आपण नारळामध्ये करतो त्यामागे खूपच जास्त स्किल वर्क आणि मेहनत ही असते. त्याच्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये 20-25% आपण नारळाचे जे काही रोपं असतील झाडे असतील ते शेतकऱ्यांना पुरवठा करू शकतो. नेक्स्ट, या इतर काही हायब्रिड्स आहेत ज्या आता रिसेंट इयर्स मध्ये शेतकऱ्यांना लागवडीसाठी उपलब्ध आहे वेगवेगळ्या रिसर्च स्टेशन साठी रिसर्च स्टेशन मध्ये. नेक्स्ट, इथे वेगवेगळ्या मी फोटोग्राफ्स तसेच त्यांचे जे काही मुख्य कॅरेक्टर्स आहे, आता चंद्रशंकरा जी हायब्रिड आहे चौगाट ऑरेंज डॉर्फ आणि डब्ल्यू सी टी या दोन व्हरायटीज क्रॉस कॉम्बिनेशन करून बाहेर पाडलेली आहे. ती जात इट इज व्हेरी ससेप्टिबल टू ड्रॉट. जे काही मुख्य कॅरेक्टरिस्टिक्स आहे इथे मी या स्लाइड मध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट, केरागंगा लक्षगंगा, ही लक्षगंगा जी आहे इट इज व्हेरी ड्रॉट टॉलरंट अँड कॅन बी ग्रोन अंडर रेनफेड कंडिशन. म्हणजे ह्या जातीला कमी पाणी असलं तरी ही जात चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकतं. म्हणजे हा एक विचार केला जातो ज्यावेळेस हायब्रिडायझेशन केलं जातं की कोणत्या वातावरणामध्ये किंवा कोणत्या जमिनीमध्ये जी काही जात आहे पर्टिक्युलर ही चांगली परफॉर्म करू शकतो. हा एक मुख्य मुद्दा हायब्रिडायझेशन जेव्हा करतात तो एक विचार केला जातो. नेक्स्ट, गोदावरी गंगा ही अंबाजीपेठा जे आंध्र प्रदेश या राज्यातनं बाहेर पडलेलं आहे. केरा सौभाग्य ही जी व्हरायटी आहे ती ऑलमोस्ट 95 नट्स पर पाम तसेच कोपरा कंटेन आणि ऑइल कंटेंट या केरा सौभाग्य या व्हरायटी मध्ये जास्त आहे. नेक्स्ट, जे सीपीसीआर आहे कासरगोड इथन कल्पधेनू केरा केरलम कल्प प्रतिभा या काही व्हरायटीज आहे ज्या हाय इल्डिंग व्हरायटी आपण यांना म्हणू शकतो. की कल्पधेनू त्याचा जो नट साईज आहे नारळाचा जो जी साईज आहे तसेच त्यातलं जे पाणी आहे तेही जास्त प्रमाणामध्ये आहे. केरा केरलम ऑलमोस्ट 150 नारळ ती प्रतिवर्ष देऊ शकतो. आणि जी कल्प प्रतिभा आहे ती केरळ महाराष्ट्र तमिळनाडू या कोस्टल आणि आंध्र प्रदेश या कोस्टल बेल्टमध्ये लागवडीसाठी तिला अनुकूल असं तसेच तिला प्राधान्य दिले गेलेले आहे. नेक्स्ट, नेक्स्ट
आपण आता सध्या टॉल आणि हायब्रिडची हायब्रिड बाबत चर्चा केली. तिसरा जो ग्रुप आहे तो डॉर्फ म्हणजे ठेंगू जातीचा हा ग्रुप आहे. त्यात कल्परक्षा, चौगाट ऑरेंज डॉर्फ, चौगाट ग्रीन डॉर्फ, मलयम येलो डॉर्फ तसेच मलयम ग्रीन डॉर्फ अशा 5 ते 6 जातींचा उपयोग केला जातो. आता ह्या जातींचं जे एक मुख्य ऍडव्हान्टेज आपण जर बघितलं तर ही जात जी आहे डॉर्फ जात ती लवकर फ्लॉवरिंग मध्ये येते म्हणजे लवकर उत्पादन ही शेतकऱ्यांना देते. ऑलमोस्ट 3 ते 4 वर्षांमध्ये याचं उत्पादन चालू होतं. परंतु जो डिसएडव्हान्टेज बघितला तर ती फक्त आपण शहाळाच्या नारळ म्हणूनच उपयोग करू शकतो म्हणजे टेंडर कोकोनट वॉटर साठीच उपयोग करू शकतो. यामध्ये खोबरं जे आहे ते खोबरं डेव्हलप होत नाही. दुसरं डिसएडव्हान्टेज आहे ते ह्या जाती ज्या आहेत त्या डिसीज आणि पेस्ट या पेस्ट समोर खूपच ससेप्टेबल आहेत. तर आणि तिसरं जर बघितलं तर यांची जी लाईफ स्पॅन आहे त्यांचं जे आयुष्य आहे ते कमी आहे. ऑलमोस्ट आपल्याला 20 ते 25 वर्ष चांगल्या प्रकारे उत्पादन देतील परंतु त्याच्यानंतर तिची जी उत्पादकता आहे अथवा तो उत्पादन आहे ती हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. आणि हायब्रिडायझेशन ज्यावेळेस आपण प्रोग्रामला सुरुवात करतो त्यावेळेस ह्या जातींचा मुख्यतः फिमेल पॅरेंट म्हणून किंवा न्यू व्हरायटी डेव्हलप करण्यासाठी ह्या जातींचा मुख्य आधार जो उपयोग आहे तो घेतला जातो. नेक्स्ट. नेक्स्ट. ओके ओके. आणि बॅक बॅक नॅचरल क्रॉस डॉर्फ. नेक्स्ट. नॅचरल क्रॉस डॉर्फ. हा ओके. ही नॅचरल क्रॉस डॉर्फ म्हणजे काय की जे ओपन पॉलिनेटर मध्ये जे काही क्रॉसिंग होतं नॅचरली की जे बाई हवेमार्फत होत असेल इन्सेक्ट मार्फत होत असेल त्यातनं जे काही नारळ भेटतं आपण त्याला नॅचरल क्रॉस डॉर्फ असं म्हणू शकतो. ते प्युअर हायब्रिडी नसतं आणि प्युअर प्युअर काही नसतं त्यामध्ये. त्यात वेगळे पोलन जे आहे ते मिक्स होऊन त्यातनं आपल्याला जो नारळ भेटतो तो त्याला आपण नॅचरली क्रॉस डॉर्फ म्हणू शकतो. सध्या शेतकऱ्यांना जर हायब्रिड व्हरायटी भेटली नाही तर ऑलमोस्ट जे काही शेतकऱ्यांना अवेलेबिलिटी होत नाही हायब्रिडची तर ते शेतकरी नॅचरल क्रॉस डॉर्फ एनसीडी प्रकारच्या नारळांची लागवड हे करतात. कारण यामध्ये जर आपण 100 नारळ किंवा 100 रोपं जर घेतले त्यामध्ये 60 नारळांमध्ये आपल्याला बिलकुल हायब्रिडचा गुणधर्म दिसून येतो. 20 नारळांमध्ये उंच जातीचा आणि 20 नारळांमध्ये ज्या डॉर्फ जातीचा गुणधर्म आपल्याला दिसून येतो. त्यामुळे 80% जितकं परफॉर्मन्स जो आहे तो हायब्रिड सारखाच असतो. 20% फक्त सेग्रिगेशन किंवा आपण म्हणू शकतो का विविधता त्यामध्ये 20% फक्त दिसून येते. त्यामुळे सध्या नॅचरल क्रॉस डॉर्फ एनसीडी या जातींना किंवा रोपांनाही मागणी भरपूर आहे. नेक्स्ट. आपण आता चर्चा केली की ड्रॉट टॉलरन्स म्हणजे जे ज्या अशा काही व्हरायटी आहे कल्प समृद्धी आणि चंद्र लक्षा ज्या कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन देऊ शकतात. आणि रूट विल्ट हा एक मुख्य रोग आहे नारळामध्ये. या रूट विल्टला रेजिस्टन्स म्हणून कल्परक्षा, कल्पश्री आणि कल्पशंकरा या 3 व्हरायटी ज्या 3 हायब्रिड्स आहे त्या चांगल्या प्रकारे रेजिस्टन्स आहे त्या चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देऊ शकतात. तर ज्या ठिकाणी कमी पाण्या अथवा पाण्याची जे वॉटर अवेलेबिलिटी आहे कमी असेल तिथे शेतकरी कल्प समृद्धी किंवा चंद्रलक्ष अशा हायब्रिडचा वापर करू शकता. आणि रूट विल डिसीज किंवा ज्या ठिकाणी सॉइल थोडीशी खराब असेल निमेटोड्स किंवा रूट विल्ट हा जो प्रॉब्लेम असेल सॉइलमध्ये ते असं सॉइलमध्ये या 3 प्रकारच्या जातींचा विचार हा शेतकरी लागवडीसाठी करू शकतो. नेक्स्ट. जर नारळ पाणी आता आपण बघतोय की बऱ्याचशा हॉस्पिटल्स बाहेर एक नारळ पाणीवाला बसलेला असतो आणि बरेचसे डॉक्टर जे आहेत ते आपल्याला सांगतात की बाई का तुम्ही नारळ पाणी दररोज पीत जा किंवा काही कोणाला इंजुरी झाली असेल काही ऑपरेशन आपणही कोणाला भेटायला गेलो असेल तर
क्वचित एक किंवा दोन नारळ त्याला घेऊन जातो. कारण नारळाच्या पाण्यामध्ये जे काही मिनरल्स, व्हिटॅमिन्स तसेच कार्बोहायड्रेट्स आहे ते इतर कोणत्याही व्हॅल्युएटेड प्रोडक्ट किंवा पिक कोणत्याही ज्यूस मध्ये आपल्याला आढळणार नाही. जे काही पोटॅशियम आणि सोडियम या नारळाच्या पाण्यामध्ये जास्त असल्यामुळे जी काही पेशंटची रिकव्हरी असेल तिथे लागलेला असेल किंवा ऑपरेशन असतील तरी किंवा एनर्जी आपण म्हणू शकतो या पेशंटला लवकरात किंवा एनर्जेटिक बनवण्यामध्ये या नारळ पाण्याचा उपयोग अथवा तो महत्व फारच आहे. त्यामुळे आपण आता कोरोनाच्या या महामारीमध्ये नारळाचा भाव किंवा जो आपण विकत घेतलेला असेल किंवा तर बघू शकतो जे नारळ आपल्याला 15-20 किंवा 25 रुपयाला भेटत असेल होतं तेच 80-90 रुपयाला काही काही ठिकाणी 100 रुपयाला एक नारळ विकत भेटत होतं. कारण त्या पाण्यामध्ये जे गुणधर्म आहे ते फारच चांगल्या प्रकारचे आणि एनर्जेटिक आहे. त्यामुळे नारळ पाण्याचा आपणही डेली उपयोग हा केला पाहिजे. नेक्स्ट. आता युजेसच्या संदर्भात बोलायला गेलं तर ऑलरेडी एक लेक्चर जे सायंटिस्ट आहे त्यांचं आहे पण मी ते थोडक्यात सांगू शकतो की नारळमध्ये जितके युजेस आहेत जितके उपयोग आहेत ते इतर कोणत्याही पिकांमध्ये आपल्याला दिसणार नाहीत. कारण नारळाचा जर विचार केला तर फळापासून फूल असेल, पान असेल, त्याचे मुळं असतील किंवा इतर काही त्याचा आपण हस्क असेल जी शेल असेल सेलचं बरेचसं आपण आता पुढे तुमचे लेक्चर पण आहेत त्याच्यावरती वेगवेगळ्या आर्टिकल्स वरती तर इथे थोडक्यात सांगू शकतो का जे काही उपयोग आहे नारळाचे ते कमर्शियल उपयोग 25-30 वस्तू कमर्शियल आपण या पिकांमध्ये मधून बनवू शकतो आणि मोर देन 50 जे काही प्रोडक्ट्स आहे जे अनयूज असतील किंवा अनकमर्शियल असतील तेही या पिकांमधनं या नारळामधनं आपण तयार करू शकतो. नेक्स्ट. आता आपला मुख्य मुद्दा जो आला आहे का स्लो ग्रोथ जी नारळ लागवडीसाठी जे काही किंवा कोकोनट कल्टिवेशन साठी जी ग्रोथ आहे ती आता सध्या भारतामध्ये कमी होत आहे. कारण त्याचे जे मुख्य मुद्दे आहेत तिथे मी थोडं मांडण्याचा प्रयत्न केलाय. पहिला जो मुद्दा आहे की अनअबिलिटी ऑफ क्वालिटी स्टँडर्ड प्लांटिंग मटेरियल. जे काही नारळाचे रोपं असतील आताच आपण बघितलं जवळजवळ 20-25% रोपं आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो जे बाकीचे राहिलेले 70-75% त्यांना रोपं भेटणं मुश्किल होतं किंवा त्यांना रोपं भेटत नाही. त्यामुळे जी नारळाची लागवड आहे किंवा ग्रोथ आहे लागवडीचा जो ग्रोथ आहे तो थोडासा कुठेतरी मागे येताना दिसतोय. दुसरं जे आहे मुख्य कारण लो इल आणि लो रिटर्न. बऱ्याचशा ज्या नारळाच्या जे बगीचा आहेत जे झाड आहेत ते जास्त वयाचे झाल्यामुळे ईल्ड जे आहे ते कमी देत आहे आणि जे इन्कम जो आहे शेतकऱ्याचा तोही त्याच्यानुसार कमी भेटत आहे. तिसरं मुख्य कारण जे आहे इन्क्रीज हेक्टर ऑफ सनईल ज्याला आपण ओल्ड प्लांटेशन म्हणू शकतो. का सध्या जुनं प्लांटेशन हे बऱ्यापैकी ऍज इट इज आहे त्यामुळेही जो ग्रोथ आहे कोकोनटचा नवीन लागवडीचा तो कुठेतरी थांबल्यासारखा दिसतो आहे. आणि जो पुढचा मुद्दा आहे पेस्ट अँड डिसीज. सध्या परिस्थितीत बघितलं हॅलो बोला. ओके. सध्या परिस्थितीचा जर विचार केला तर रुगो स्पायरलिंग व्हाईट फ्लाय या इन्सेक्टचा अतिशय भयानक डॅमेज आपल्याला नारळामध्ये दिसून येत आहे. तुम्ही कालच्या लेक्चरला बघितलेलं असाल जवळजवळ 20-25% उत्पादन आणि लागवड ही या इन्सेक्टमुळे अथवा पेस्टमुळे कमी झालेली आहे. तो हा सध्या बर्निंग इश्यू आहे. जवळजवळ या पेस्टचा उपद्रव जो आपण बघितला तर 2016 मध्ये
आंध्र प्रदेश या राज्यामध्ये प्रथमतः आढळून आलेला होता, भारताचा विचार केला. सुरुवातीला 1990 ते 1995 आसपास या पेस्टचा उपद्रव होता, परंतु त्यावेळेस कमी प्रमाणात होता आणि कंट्रोल होऊन गेला होता. आता जर बघितलं तर या 4 ते 5 वर्षांमध्ये शेतकरी बरेच त्यांच्या उत्पादनाला आणि इन्कमला मागे पडले आहेत. नंतर जे काही फ्लड्स आहे, सायक्लॉन्स, ड्रॉट, आता सध्या सायक्लॉनचा विचार केला तर जे तावते सायक्लोन होतं ते आपण आता मे मध्ये फेस केलेलं आहे, खास करून चिपळूण, रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्ग या कोस्टल बेल्टमध्ये, आणि गुजरातचं जे सौराष्ट्र रिजन आहे, गीर सोमनाथ, जुनागड, भावनगर, ह्या अशा कोस्टल बेल्टच्या जिल्ह्यांमध्ये या तावते जे सायक्लॉनचा इफेक्ट बऱ्यापैकी जाणवतोय. त्यामुळे तसेच 2008-09 एक फेनी, फयान, तसेच निसर्ग, गाजा असे जे सायक्लॉन्स आहे, त्या सायक्लॉनचा बराचसा परिणाम हा नारळ लागवडीवरती आणि उत्पादनावरती आपल्याला दिसून आलेला आहे. पुढे बघितलं तर इनडिस्क्रिमिनेट कटिंग ऑफ कोकोनट ट्री. शेतकऱ्यांना जर उत्पादन या नारळापासून थोडं 1 किंवा 2 वर्ष कमी वाटलं तर ते लगेच नारळाचा नारळ काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. नेक्स्ट आहे कन्झर्वेशन ऑफ कोकोनट फार्म इन टू प्रोडक्शन ऑफ अदर प्रॉफिटेबल क्रॉप्स. बरेचसे आपण जर बघितले कन्वर्जन ऑफ कोकोनट फार्म्स, तर इन्कम किंवा प्रोडक्शनच्या दृष्टीने ज्या नारळ ज्या आहेत, जुने नारळ आहेत, त्याला आपण कन्वर्जन केलं पाहिजे इन व्ह्यू पॉइंट ऑफ प्रोडक्शन अँड प्रोडक्टिव्हिटी किंवा प्रॉफिट म्हणून त्याला आपण बघितलं पाहिजे. नंतर डेव्हलपमेंट फ्रॅगमेंटेशन ऑफ कोकोनट लँड, स्केअरसिटी ऑफ स्किल लेबर. आता सध्या जो लेबरचा प्रॉब्लेम आहे, स्किल वर्कर, तो फारच जास्त प्रमाणात भासवत असल्यामुळे नारळामध्ये खास करून जी हार्वेस्टिंग ती शक्यतो माणसांद्वारे केली जातात. आत्ताच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच तुम्ही क्लिप्स बघितले असतील की एक स्कूटरवरती माणूस वरती जाऊन नारळ उतरवतोय, किंवा काही राज्यांमध्ये काही ठिकाणी माकडांनाही ट्रेनिंग दिलेली जाते वरती जाऊन नारळ पाडण्यासाठी. तर स्केअरसिटी ऑफ स्किल लेबर हा एक मुख्य मुद्दा आहे की ज्याने जी नारळाची लागवड क्षमता जी आहे, जी विस्तार वाढण्यामध्ये कुठेतरी कमीपणा दिसून येत आहे. आणि जे लास्ट आहे लो अँड फ्लक्च्युएटिंग प्राइस ऑफ कोकोनट प्रोडक्ट्स. आता कोकोनटपासून इतक्या प्रकारचे जे प्रोडक्ट्स बनतात ज्या प्रोडक्टची किंमत ही खूपच फ्लक्च्युएट, जी प्राइस आहे ती फ्लक्च्युएट आहे, त्याची जी एक्सपोर्ट प्राइस असेल किंवा लोकल मार्केटला आपण जे वेल ॲडेड प्रोडक्ट्स कोकोनटच्या घेतो त्या फ्लक्च्युएशनमुळे, किंवा ज्या आता कोरोनाच्या आधीच बोललो की एका नारळाची किंमत ही जी प्राइस फ्लक्च्युएशन आहे, त्या फ्लक्च्युएशनमुळे बी जी ग्रोथ आहे नारळाची लागवडीची ती कुठेतरी कमी होताना दिसते आहे. तर ह्या ज्या काही 8 ते 9 मुद्दे आहेत हे जे कारणीभूत आहे नारळाच्या लागवडीला कमी लागवडीच्या संदर्भामध्ये. नेक्स्ट आता अपॉर्च्युनिटीजचा विचार केला तर आपण ह्या सर्व ज्या जे कारण आहेत स्लो ग्रोथचे हे विचार न करता अपॉर्च्युनिटीज नारळाची उत्पादकता तसंच लागवड आणि उत्पादन कसं वाढवू शकतो तर जे काही मुद्दे आहेत ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. फर्स्ट पहिला जो मुद्दा आहे इन्क्रीजिंग द एरिया अंडर कोकोनट बाय अडॉप्टिंग डिफरंट स्कीम ऑफ स्टेट एज वेल एज सेंट्रल गव्हर्नमेंट. तर ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील त्यात किंवा स्टेट ऍग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजच्या किंवा स्टेट डिपार्टमेंट ज्या काही स्कीम असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेणे, खास करून जी CDB कोकोनट डेव्हलपमेंट बोर्ड ही जी संस्था आहे त्यामध्ये
बऱ्याचशा अशा काही स्कीम्स आहेत की जेणेकरून त्या स्कीम्स द्वारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि जे नारळ लागवडीचं क्षेत्र आहे ते वाढू शकतं. तर ज्या स्कीम्स असतील त्याचा शेतकऱ्यांनी नक्कीच लाभ घ्यायला पाहिजे. नंतर इम्प्रुव्हिंग द प्रोडक्टिव्हिटी ऑफ एक्झिस्टिंग प्लांटेशन, आता जुनं जे काही प्लांटेशन असतील त्याला आपण व्यवस्थित प्रकारे, आता मनुष्याचं जर घेतलं विचार केलं तर आपण जर आपली हेल्थ चांगली ठेवायची असेल तर आपण व्यवस्थित आपला आहार असो किंवा आपलं जे काही व्यायाम असेल एक्सरसाइज असेल तर आपण नियमितप्रमाणे करतो, दररोज करतो. त्याचप्रमाणे झाडांमध्ये विचार केला, खास करून जे उत्पादन देणारं झाड आहे नारळाची गोष्ट केली तर त्या जुन्या झाडांना आपण नियमितप्रमाणे नियमित प्रकारे पाणी असेल, खत व्यवस्थापन असेल किंवा इतर काही रोग जीवात असतील किडे त्यांचं नियंत्रण हे वारंवार किंवा वेळोवेळी हे व्यवस्थित केलं पाहिजे, जेणेकरून त्या उपाययोजनेमधनं त्या नारळाची जी उत्पादकता आहे किंवा उत्पादन आहे हे वाढू शकतं. नंतर कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम, ज्या काही लेटेस्ट टेक्नॉलॉजी असतील किंवा कॅम्पेन असतील, एंटरप्रिनरशिप असतील, कोकोनट बेस्ड इंडस्ट्री रिलेटेड, या इंडस्ट्रीकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर ज्या प्रोसेस प्रोडक्ट आहे त्यातनंही शेतकरी किंवा जे इंडस्ट्रियलिस्ट असतील, एंटरप्रिनर्स असतील, ते नक्कीच जास्त नफा हा मिळू शकता. नंतर मुख्य जो मुद्दा आहे, आपण स्लो रेट मध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते त्यामध्ये बघितलं का क्वालिटी प्लांटिंग मटेरियल, जर वेळोवेळी आपण किंवा जास्त प्रमाणामध्ये प्लांटिंग मटेरियल बनवून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला तर नक्कीच प्लांटेशन जो आहे कोकोनट एरिया तो वाढू शकतो. नंतर इंटिग्रेटेड कोकोनट बेस्ड इंडस्ट्री फॉर व्हॅल्यू ॲडिशन या प्रोसेसिंग संदर्भात आहे, तसेच कोकोनट बेस्ड क्रॉपिंग सिस्टम्स असतील, नंतर मिक्स फार्मिंग असतील अथवा तर मिक्स क्रॉपिंग असतील, त्यामध्ये जे काही फ्रूट क्रॉप्स असतील, स्पायसेस, ट्युबर क्रॉप किंवा व्हेजिटेबल्स आणि लाईव्ह स्टॉक रेअरिंग असतील, त्यामध्ये ससा पालन असेल, मधमाशी पालन असेल किंवा जनावरे आपण ॲनिमल हजबंडरी म्हणू शकतो, त्या नारळाच्या पिकासोबत ॲडिशनल इन्कम घेण्यासाठी नक्कीच याचा उपयोग हा करू शकतो. नंतर टाइमली अडॉप्शन ऑफ प्लांट प्रोटेक्शन मेजर्स, जर वेळोवेळी आपण या झाडांची काळजी किंवा वेळोवेळी जे काही डिसीज पेस्ट नियंत्रण केलं तर नक्कीच त्याची नक्कीच आपण झाडाला प्रोटेक्ट हे करू शकतो. नंतर मेकनायझेशन, जे आधी मी बोललो हार्वेस्टिंग, तसेच आता स्प्रेईंगसाठीही जे मेकनायझेशन आहे त्यानुसार आपण थोडस काळजी तसेच लक्ष दिले पाहिजे. सध्या हार्वेस्टिंगसाठी किंवा स्प्रेईंगसाठी आपण ड्रॉनचाही उपयोग बरेचसे शेतकरी जे आहेत ते करतायत, कारण नारळाची जी उंची बघितली तर ऑलमोस्ट 15 ते 20 मीटरच्या वरती नारळाची उंची असते, त्यामुळे स्प्रेईंग हे शक्य होऊ शकत नाही. आता मेकॅनिकली ड्रॉननी स्प्रे जो आहे तो बरेचसे शेतकरी किंवा ज्या संस्था आहेत त्यांचा ते विचार करतायत. नेक्स्ट स्ट्रॅटेजी, आपण आता स्ट्रॅटेजी काय बनवली पाहिजे, पहिलं जे आहे ते हाय यिल्डिंग व्हरायटीज ज्या आहे त्या आपण डेव्हलप केल्या पाहिजे. नंतर एरिया एक्सपेन्शन साठी कमर्शियलायझेशन, जे काही स्पेसिफिक एरिया आहे पॉकेट्स जे आहे ते आपण नक्की करून तिथे एरिया वाढवला पाहिजे, तसेच जे रोपांची जी काही उपलब्धता आहे ती करून दिली पाहिजे. सायंटिफिक पॅकेज आहे फॉर इन्क्रीजिंग द प्रोडक्शन अँड प्रोडक्टिव्हिटी, जे सायंटिफिक पॅकेज लोकेशन स्पेसिफिक तयार करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. नंतर जे काही इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असतील, वॉटर मॅनेजमेंट असतील, तसेच पेस्टिसाइड रेसिड्यू अनालिसिस ज्या असतील त्याही गोष्टींवरती थोडी स्ट्रॅटेजी ही तयार करायला चान्स आहे, व्हावे आणि बऱ्यापैकी आपण त्यामध्ये आता अग्रेसर आहोतच. पुढे बघितलं तर फेरोमोन ट्रॅप्स, वेगळ्या जे काही मित्र कीटक आहे मित्र कीटकांना हानी न होता
फेरोमेन ट्रॅप्स किंवा जे प्रिडेटर किंवा पॅरासाइट्सला हानी न होता जे इन्सेक्टिसाइड किंवा केमिकल्स आपण स्प्रे करतो ते न करता प्रिडेटर पॅरासाइट्स हे आपल्या नारळाच्या वाडीमध्ये किंवा बगीच्यामध्ये रिलीज केले पाहिजे, जेणेकरून इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइडचा खर्च कमी होईल आणि जे रेसिड्यू काही नारळामध्ये येतात, कारण बरेचसे शेतकरी सध्या मोनोक्रोटोपास हे एक इन्सेक्टिसाइड मुळाद्वारे कीटकांना नियंत्रण करण्यासाठी चढवतात, त्याचा जो रेसिड्यू आहे तो ऑलमोस्ट 1 ते 1.5 महिना हा नारळामध्ये असतो, आणि जर आपण मुळाद्वारे असे केमिकल्सचा उपयोग केला आणि नारळाची हार्वेस्टिंग जी आहे ती 1 महिन्याच्या आतच केली तर असे रेसिड्यू जे आहेत त्या पाण्यामध्येही आढळून आलेले आहेत. तर या प्रकारे आपण फेरोमोन ट्रॅप जे आहेत ते मित्र कीटक आहेत ते वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि शेवटचे आहे एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज. ऑफकोर्स वी आर एक्सटेन्शन वर्कर, वी आर सायंटिस्ट, वी आर एक्सटेन्शन वर्कर्स अँड वी आर टीचर्स. जर तिसरा मुद्दा एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीजचा आहे तो नक्कीच लॅब टू लँड, जसं आपण म्हणतो की लॅब मधला जो काही आपण केलेला रिसर्च आहे तो लँड पर्यंत पोहोचवण्याचं काम एक्सटेन्शन वर्कर्स केलं करतात. नक्कीच रिसर्च जर बांधापर्यंत शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचला तरच त्याला महत्व आहे, नाहीतर तो आपला लॅब पर्यंतच असतो. आणि बांधापर्यंत पोहोचावा आणि त्याचा उपयोग शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात करावा अशी प्रत्येक रिसर्चरची किंवा एक्सटेन्शन वर्करची ही अपेक्षा असते. नेक्स्ट. आता कोकोनट संदर्भात आपण नारळ संदर्भात विचार केला तर एक शेतकरी जो आहे तो आपलं इन्कम कसं वाढवू शकता, कसं एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टच्या दृष्टीनं जर बघितलं तर एक्सपोर्ट जे काही कोकोनट प्रोडक्ट्स आहे ते एक्सपोर्ट करू शकता. नंतर रिप्लांटिंग जे काही जुनं प्लांटेशन आहे त्याच्या ठिकाणी नवीन प्लांटेशन करू शकता. तसेच शेतकऱ्यांना एनकरेज करायचं आहे की कोकोनट बेस्ड क्रॉपिंग सिस्टम जी आहे ती अडॉप्ट करा. सुरुवातीला सांगितलं की जे नारळाचं लागवडीचं अंतर जे आहे 20 ते 25 फुटापर्यंत असतं आणि मधली जी जागा असते ती खाली असते, रिकामी असते. तर अशा जागेमध्ये पहिल्या सुरुवातीच्या वर्षांमध्ये एक टाइम टेबल आपण नक्की केलं पाहिजे. आता आम्ही तर गुजरातमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पण भाट्याच्या संशोधकांनी एक टाइम टेबल नक्की केलेला आहे की पहिले 5 वर्ष कोणतं पीक घेऊ शकतो, त्याच्यानंतर नारळ मोठी झाल्यानंतर म्हणजे 5 ते 10 वर्षामध्ये कोणतं पीक घेऊ शकतं आणि 10 किंवा 15 वर्षानंतर जे सावलीमधील पिकं आहेत ते कोणते पिकं आपण घेऊ शकतो, या पिकांची वर्गवारी करून नक्कीच जे ऍडिशनल इन्कम आहे ते शेतकरी मिळू शकतात. नेक्स्ट. नंतर ऑर्गेनिक, आपण पुढचं जे लेक्चर आहे ते नक्कीच नारळाच्या पानांपासून जे वर्मी कंपोस्ट जे रिसायकलिंग म्हणू शकतो आपण, आपल्या नारळाच्या पानांमध्ये बऱ्यापैकी न्यूट्रिएंट्स अवेलेबल असतात आणि त्या न्यूट्रिएंट्स अवेलेबिलिटी आपण बाहेर जे सध्या शेतकरी जे नारळाचं पानं आहे ते बाहेर फेकतं किंवा जाळून टाकतात, तर या नारळापासून आपण वर्मी कंपोस्ट किंवा गांडूळ खत कसं बनवू शकतो या पुढील लेक्चरमध्ये आपल्याला शास्त्रज्ञ सांगणारच आहेत. पण थोडक्यात म्हणायचं गेलं तर ऑर्गेनिक जे रिसायकलिंग आहे आपल्या शेतातलं जे काही ऑर्गेनिक्स आहे ते रिसायकलिंग करून त्याच्यावरती प्रक्रिया करून ते पुन्हा आपल्या शेतामध्येच उपयोग जर केला तर नक्कीच शेतकरी जो काही खर्च आहे इतर खर्च आहे ज्या वाढीव खर्च आहे तो खतांमागे कमी करू शकतो आणि आपल्या शेतीतला जो जास्त होणारा खर्च आहे तो कमी करू शकतो. त्यानंतर न्यूट्रिएंट आणि वॉटर मॅनेजमेंट सॉइल कन्झर्वेशन जे प्रॅक्टिसेस आहे जिथे मॉइश्चर कमी आहे किंवा जिथे पाऊस कमी आहे तिथे कोणत्या प्रकारे आपण जमिनीमध्ये मॉइश्चर कन्झर्व करू शकतो किंवा जी आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज आहेत त्यात मग कोकोनट हस्क असेल, कोकोनट सेल असतील, अशा बऱ्याचशा किंवा मल्चिंग असेल, ड्रीप इरिगेशन असेल, जेणेकरून सॉइलमध्ये मॉइश्चर कन्झर्व झालं पाहिजे आणि ते झाडाला उपलब्ध झालं पाहिजे. त्यानंतर फार्म लेवल प्रोसेसिंग त्यांना एनकरेज केलं पाहिजे की जे काही छोटे छोटे प्रोसेसिंग उद्योग आहे मेथड्स आहे त्या आपल्या फार्मवरतीच आपण प्रोसेसिंग करून जे प्रोडक्ट्स प्रोसेसिंग करून पुढे त्याला चालना
दिली पाहिजे. नंतर व्हॅल्यू ऍडेड प्रोडक्ट असतील, नंतर एफपीओ फार्मर्स ऑर्गनायझेशन असेल, फार्मर्स प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशन. सध्या ही फार एक काळाची गरज आहे, ज्या शेतकऱ्यांना पुढे भविष्यामध्ये काही कुठेतरी आपला ठसा उमटवायचा असेल तर एफपीओची गरज, किंवा एक ऑर्गनायझेशन म्हणून प्रत्येक फील्डमध्ये वर्क हे केलंच पाहिजे. नेक्स्ट, नारळाच्या संदर्भात जर बोलायचं तर कंपोनंट क्रॉप, कारण नारळाच्या शेती सोबतच आपण जे पॉसिबिलिटीज आहे त्या कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे कंपोनंट क्रॉप किंवा कंपोनंट्स आपण घेऊ शकतो. तर पहिलं आहे अॅनिमल हजबंडरी किंवा गोट अथवा तो शीफ जे आहेत ग्रेझिंग वगैरे आपण नारळाच्या सोबत शेतीसोबत ही करू शकतो. नंतर रॅबिट फार्मिंग आहे, फिश कल्चरिंग आहे, वर्मी कंपोस्ट आहे, एपिकल्चर जे मधमाशी पालन आपण म्हणू शकतो, का ज्याने नारळाच्या उत्पादनेवर जे काही मधमाशांचे पोलन कलेक्ट करायची जी प्रक्रिया आहे, या एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर अथवा तो दुसऱ्या पिकावरनं नारळाच्या इन्फ्लुरन्स आपण ज्याला फुलोरा म्हणतो, अशा प्रक्रियेमुळे नारळामध्ये 20-25% उत्पादन या एपिकल्चर म्हणजे मधमाशी पालनामुळे वाढलेला आहे. तसेच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या नर्सरी जे आहे नारळाच्या बगीच्यामध्ये आपण करू शकतो. इथे नारळाच्या झाडाचीच नर्सरी, रोपांची नर्सरी या शेड लव्हिंग जे कमी सूर्यप्रकाशामध्ये होऊ शकते, अशा प्रकारे आपण नर्सरीचा एक व्यवसाय नारळाच्या शेतीसोबत डेव्हलप करू शकतो. नंतर लो कॉस्ट ग्रीन हाऊसेस, जे काही नारळाचं खोड आहे त्या खोडापासून वेगळे लाकूड तयार करून या लो कॉस्ट ग्रीन हाऊस नेट वगैरे तयार करून हे स्ट्रक्चर उभं करू शकतात. तसेच बायोगॅस, जे काही आपण अॅनिमल हजबंडरी असेल, जे काही जनावर आपण नारळाच्या शेतीसोबत ठेवणार आहेत त्यांच्यापासनं गोबर गॅस जे आपल्याला डेली उपयोगासाठी आपण तयार करू शकतो. तर यामागे बरेचसे जे टेक्निकल चॅलेंजेस आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये. नेक्स्ट, नारळामध्ये जर टेक्निकल चॅलेंजेस आपण बघायला गेलं तर बरेचसे हायल्डिंग व्हरायटी असेल, जे मेकनायझेशन आता सध्या हार्वेस्टिंगचा प्रॉब्लेम आहे, तर जर डॉर्फ व्हरायटी आणि लॉंग लाईफ असेल अशा व्हरायटीचा विचार केला पाहिजे. नट सीडिंग जो एक मुख्य प्रॉब्लेम आहे की नारळाचा फळगळ आपण म्हणू शकतो त्याला, तो मुख्य मुद्दा आहे. नंतर फर्टिलायझर असेल, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट, हे बरेचसे जे मुद्दे आहेत ते आपल्याला सध्या टेक्निकल चॅलेंजेस म्हणून बघू शकतो. परंतु जे काही आता 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा गोष्टींवरती खूप चांगल्या प्रकारे काम विविध संस्था असतील, युनिव्हर्सिटीज असतील त्यांच्या मार्फत झालेलं आहे. आणि ह्या जे काही टेक्नॉलॉजीज आहे, फार्मर्स रेकमेंडेशन्स आहे, त्यांचा उपयोग शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये जर केला तर नक्कीच त्याचा फायदा हा त्यांचा इन्कम असो, त्यांचे उत्पादन असो, किंवा त्यांचं उत्पादकता असो नारळाच्या बाबतीत, त्याच्यावरती आपल्याला नक्कीच जास्त प्रमाणामध्ये आपण मिळू शकतो. हे नेक्स्ट, ही शेवटची स्लाइड आहे, त्यामध्ये एक सांगायचा उद्देश इतका की कंपोनंट क्रॉप जे आहेत, की स्लाइडमध्ये जे आपण बघतो सध्या नारळमध्ये कोणत्याही पिकाचा पुक्याची लागवड ही केलेली नाहीये, पण शेतकऱ्यांनी आपलं जे उत्पादन किंवा इन्कम जर डबल करायचं असेल तर अशा पिकांमध्ये आपण वेगळे आंतरपिकं घेऊन वेगळे ज्या गोष्टी आहे टेक्नॉलॉजीज आहे अडॉप्ट करून आपलं इन्कम नक्की वाढवू शकतो. या आजच्या प्रेझेंटेशन मध्ये काही कोणाला त्रुटी असतील, अडचणी असतील, किंवा काही अजून इच्छा असेल माहिती घ्यायची तर आपण घेऊ शकतात. इथे मी माझं प्रेझेंटेशन पूर्ण करतोय. सर, नट शेडिंग साठी आम्ही काय म्हणजे हे करू शकतो? अच्छा, नट शेडिंग
नट सीडिंग खर तर त्यामागे आपले पाच सहा ते सात मुख्य कारण आपल्याला दिसून येतात नट सीडिंग साठी. पहिलं जे आहे ते पॉलिनेशन न झाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात नट सीडिंग होऊ शकतं की अनडेव्हलप्ड जे नट्स आहे. कारण आता जर आपण बघितलं तर एका महिन्या एक पान म्हणू शकतो फुलोरा, जो फुलोरा येतो आणि चांगल्या वाढीसाठी नारळाच्या असलेच पाहिजे, प्रकाश संश्लेषण चांगली होते. दुसरं जे कारण आहे हाय टेम्परेचर. हाय टेम्परेचरमुळे जे तुमचं पोलन ग्रेन्स आहे ते पोलन ट्यूब आहे ती डेव्हलप होऊ शकत नाही. तिसरं आहे न्यूट्रिशन. खास मुख्य आम्हाला जे आमच्या एक्सपिरियन्स मधून आढळून आलं का इरिगेशन आणि म्हणजे वॉटर आणि न्यूट्रिएंट मॅनेजमेंट याचं जर व्यवस्थित आपण बॅलन्स केला किंवा त्याचा आपल्या पिकांमध्ये उपयोग केला तर नक्कीच ड्रॉपिंग जी आहे ती आपण कमी करू शकतो. त्याच्यानंतर जे पुढचं जे मुख्य कारण आहे ते पेस्ट अँड डिसीज. पण बऱ्यापैकी जे एरिओफाइट माइट आणि आता सध्या व्हाइट फ्लाय याच्यामुळे बऱ्यापैकी ड्रॉपिंग हे नारळामध्ये दिसून येत आहे. आणि जे न्यूट्री जे सध्या मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे जे काही आहेत शेतकरी बऱ्यापैकी आता माहिती झालेला आहे आणि ते मायक्रोन्युट्रियंट्स आपल्या नारळा पिकामध्ये उपयोग करत आहेत. खरं झिंक आणि बोरॉन या दोन मायक्रोन्युट्रियंटचा आवाज येतोय मध्ये मध्ये आपला आवाज ब्रेक होतोय सर. हॅलो मध्ये मध्ये आवाज येत नाहीये. मॅडम फोन रिंग येते त्यामुळे आवाज थोडा प्रॉब्लेम येतोय. फळगळीचं काय या दोन गोष्टीवरती जेणेकरून फ्रुट ड्रॉपिंग आपण कमी करू शकतो. नेक्स्ट काही अजून कोणाला काही क्वेश्चन आहेत का सर? आजच मी सकाळमध्ये एक लेख आलाय पाम दाम दंड भे म्हणून, तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय की पामची जी लागवड असते ती भूजल पातळी खूप कमी करते आणि त्याच्या आजूबाजूचं जे क्षेत्र आहे त्याच्या खालचं आणि आजूबाजूचं ते शेतपिकासाठी चांगलं राहत नाही. तर हे सरसकट पाम म्हणजे तो ऑइल ज्याच्याकडनं पासून काढतात असा पाम की म्हणजे नारळ ही पामचीच एक व्हरायटी. मी काय केलंय माझ्या शेताच्या बांधाच्या जस्ट साईडला अशी एक 10-15 पाम ह्याची नारळाची झाडं लावली आहेत, तर असं काही प्रॉब्लेम होऊ शकतो? नाही, ऍक्च्युली कसं ऑइल पाम मध्ये जास्त प्रमाणामध्ये हे दिसून आलेलं आहे की त्या पिकाला जर आपण कमी पाणी दिलं तर त्याची जी सेक्स रेशो मेल आणि फिमेल जे रेशो आहे तो त्याच्यावरती थोडासा प्रॉब्लेम दिसून आलेला आहे. आणि ऑइल पाम जे जमिनीमधलं जितकं पाणी असेल ते जास्त ओढण्याचा प्रयत्न करतं ऍज कम्पेअर टू अदर पाम्स क्रॉप. तर नारळामध्ये असं काही दिसून आलेलं आढळून आलेलं नाहीये, जेणेकरून फक्त ऑइल पाम या पिकामध्येच पाण्याची जी काही हे असेल क्वांटिटी ती जास्त प्रमाणात असते. ओके थँक्यू. आणि नारळाची जी मुळांची जो स्ट्रक्चर आहे मुळांचं आपण जर बघितलं रूट झोन तर ते खूप डीप न जाता ते पॅरल सॉइलचं पॅरल असतात, ते पॅरल रूट सिस्टम असते. डीप रूट सिस्टम जर असेल तर ते जमिनीतनं पाणी खेचण्याचा प्रयत्न करतं, पण पॅरल रूट सिस्टमला जेणेकरून फक्त वरच्यावरती जे काही ऍटलिस्ट 1 मीटर किंवा 2 मीटर आपण नारळाचे मुळं जे आहेत ते बघू शकतो पॅरल. पण जास्त डीप नसल्यामुळे जास्त पाण्याचा जो काही अपटेक आहे तो मुळांद्वारे होऊ शकत नाही. ओके थँक्यू सर. सर एक प्रश्न आहे माझा, आपल्याला जे नारळाचं पाणी आहे
ते कमर्शियल समजा डिस्ट्रीब्युट करायचं असेल तर पॅकेजिंग वर किंवा ह्याच्यावर काही आपण प्रयोग केलेत का? ऍक्च्युली आमचं जे वर्क आहे ते प्रोडक्शन पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. पॅकेजिंग वरती खर तर एक जे लेक्चर, नारळाचं पाणी हे फुकट जाते आता, नाहीतर तिकडेच प्यायलो तर, नाहीतर मग आता समजा आपण ते बाकीचे लस्सी बिस्सी या ड्रिंक सारखं नारळाचं पाणी समजा बॉटलिंग करून मिळालं तर ते पण ते त्याचा उपयोग होऊ शकेल या दृष्टीने विचारतोय. नक्कीच पाण्याचा कसं त्यात आम्ही प्रयत्न केलेला एक दोन वेळा, पण एकदा जर ओपन केला आपण नारळ जास्त वेळ ते पाणी चांगलं राहू शकत नाही, त्याच्या त्यासाठी व्यवस्थित मेकनायझेशन किंवा जे काही केअर्स आपल्याला करावा लागतात त्या गरजेचं आहे. आणि कमीत कमी कॉन्टॅमिनेशन, जे पाणी खूप कमी वेळा हाताळलं गेलं पाहिजे, अशा प्रक्रियेतनं जे पाण्याची जी जे काही प्रिझर्वेटिव्ह आपण म्हणू शकतो, कारण कोणत्याही गोष्टीमध्ये आपण आज बघितलं तर प्रिझर्वेटिव्ह हे ऍड केलंच जातं. फॅक्टरी तुमचं जे एक लेक्चर आहे प्रोसेसिंग वरती जे सीपीसीआर सायंटिस्ट त्यांचं चांगल्या प्रकारे काम या बॉटलिंग वरती किंवा प्रिझर्वेशन वरती झालेलं आहे, तर ते त्यांच्या लेक्चर द्वारे नक्कीच तुम्हाला ते सांगू शकतील. ओके थँक्यू थँक्यू थँक्यू. एनी मोर क्वेश्चन्स? So I think there are no questions now. Thank you very much, Bhale Rao sir. On behalf of Gardens Club Kolhapur, I thank you for your wonderful presentation and knowledgeable guidance on the present status and future potential of coconut farming, as well as providing information on different coconut varieties and all the factors associated with coconut farming and cultivation in India. Sir, the detailed information you shared with us today really is going to be beneficial for all of the participants of this Kalpataru Coconut Festival. From your presentation, it is seen that you have been doing a very systematic research and striving hard to reach out the farmers as well as the society through your work. We at Gardens Club are fortunate to have you as the resource person today. Thank you once again for your valuable guidance. Thank you, sir. थँक यू मॅम. मी ते सांगू शकतो की भविष्यात कोणाला किंवाही काही नारळ संदर्भात जर काही क्वेरी असेल तर आपण संपर्क करू शकतात. आणि आज या कल्पतरू 2021 या विषयामध्ये मला जी आयोजकांनी संधी दिली, प्रेझेंटेशनची जी संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे आणि संस्थेचे आभार मानतो. धन्यवाद सर. नंबर आपला शेअर करता का थोडा नंबर, फोन नंबर? यस, मी चॅट बॉक्स मध्ये शेअर करतो. ओके थँक्यू. व्हॉट्सअप ग्रुप? यस, चॅट बॉक्स मध्ये मी नंबर दिलेला आहे, तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आपण काही नारळ संदर्भात अडचण असले फोटो काढूनही आपण सेंड करू शकतात, किंवा फोन मी जर रिसिव्ह नाही केला तर तुम्ही व्हॉट्सअप एक करू शकता, जेणेकरून मी दुसऱ्या कामात फ्री झाल्यानंतर तुम्हाला संपर्क करू शकतो. थँक्यू थँक्यू व्हेरी मच मॅम. द नेक्स्ट सेशन डॉक्टर संतोष वानखेडे सर विल बी गाइडिंग अस ऑन द वर्मी कॉम्पोस्ट मेकिंग फ्रॉम कोकोनट वेस्ट. सो लेट मी इंट्रोड्यूस हिम टू यू ऑल. Dr. Santosh Vankhede, he has done his MSc in agriculture entomology. He is the gold medalist and he has also done his PhD in agriculture entomology and pesticides residue from Rahuri. He's an assistant professor at Regional Coconut Research Station, Bhate Ratnagiri. He has a wonderful and great experience of 9 years and 8 months in teaching, research, and extension. He has published 48 papers. He has published 48 research papers, 10 technical papers, 80 popular articles has been published by him, 4 recommendations,
two varieties has been released by him. He has performed 8 radio talks, 2 TV programs, and has guided 2 PG students. He has organized 25 training sessions. 56 lectures have been delivered by him in the training programs. He is a member of 26 different committees. He has attended 7 international conferences and presented himself in those conferences. He has also attended 7 training programs. The research project carried out by him are 13, and external research projects handled are 5. He has organized 1 farm school, and FLD conducted 6, OFT conducted 5, and courses taught 17. So with his various experience, we are glad to have with us Dr. Santosh Vankhede. We welcome you to the Kalpataru Coconut Festival of Gardens Club, sir. Over to you, sir. Thank you. Thank you, madam. Hello, my slide is visible, madam? Yes, sir. So first of all, I congratulate to the organizer for organizing such type of event for the farmer and farming community, and also given me opportunity to present such type of topic, that is on the vermicomposting from the coconut waste. Hello, madam, my presentation clearly visible, no? Yes, sir, it is clearly visible. Some problem is there. Why it is essential he slide this year, sir? Why part that la hai na madam disat nahi mara top ta jo hai na why it is essential hai na to disat nahi hai kya mai me thoda se ye kar do ek minute ha काहीतरी प्रॉब्लेम आहे पण असू द्या मी सुरू करतोय ठीक आहे येस सर सो व्हर्मी कंपोस्ट इज व्हाय इट इज इसेन्शियल आर it's a need in the agriculture sector or the farm about organic and organic the reason is that we are nowadays well aware about the our health and health conscious, and for getting the good health we need a healthy foods, and how from we get a healthy foods when you impose the organic material in the farm sector, and its emits are generated in the
in the forms of the farm produce, when it consume, then we develop our health in a better way, or we can get a good nourishment. Another thing is the indiscriminate use of the chemicals. It means in the last 15 years, for getting the more yield from the agriculture sectors, we are continuously and indiscriminately using the chemical fertilizers and the pesticides. It not only generate the more yield, but also it cause the some environmental pollution, human health hazard, and some residues persist in the environments. To minimize the that chemicals in the farm produce, we have to use the some organic inputs for developments of the plants, or we may call the palms. And these organic inputs we can get from utilizing the biomass that is generated in the farm sector in a organic materials, and that is we are getting from the vermicomposting. And when you discuss about the coconuts, as you know, the 175 palms we can planted in a 1 hectare area. When you planted it, there 7.5 into 7.5 meters, and each palms produces the 12 fronds. Fronds mean the leaf in a year. It means the in a month one fronds is develop and one fronds is the drop. It is a continuous the process, and each fronds weight that is carry the 5 kg weights. And when you detach this pedicel parts from the whole leaves, we can get 3 kg of the leaflets. And when you calculate it, all these things mean the total palms, that is 175 into 12 and into 3, we can get the 6 tons waste material from 1 hectare area in a year. That is one part, that is the biomass we are required for the vermicomposition. Another important thing we require, that is the earthworm. Near about 3,000 species of the earthworm presented globally, and among that, the two are important ones for the vermicomposting. First one is the Yggdrasil aegypti, that species we are using for vermicomposting at our stations. This is called as a night cloud. Why it is called the African night crawler? Because this species is originally from the Africa, and this crawler is very much active during the night times. That's why it is called as the African night crawler. It's look like a purple gray in colors, and this the posterior end of this the earthworm is tapering toward the point or toward the ends. And on the contrary, we can observe that the Eisenia fetida, it is another species of the earthworm. Here, it's a look like a reddish orange and sometimes brownish color in appearance. And its posterior end is not a tapering toward the points. It's a blunt shape. That is the major difference among the these two species. It is a hydrolysis is a slender shape. It is a slightly cylindrical shapes. And when you talk about the life cycle of this earthworm, we can observe here that its mature females produce the cocoons. These cocoon, individual cocoons, carry the 7 to 20 eggs. And when these cocoons hatch, some of the juveniles, it has come out. It's mature after the 35 days, and again it's produces the cocoon. It is the life cycle is
completed in this way. Same life cycle here depicted in the pictorials by showing the image. Regarding the scientific classification of the Eudrillus aegyli, this Eudrillus or the earthworm belong to the kingdom, that is Animalia, phylum, that is the Annelida, class, that is Clytilata, family belong to Eudrillidae, genus, that is Eudrillus. This is some scientific information about these earthworms. Regarding the Eudrillus aegyli, as I told that this is originated from the Africa, and this widely distributed in the warm regions, both wild and the agricultural sectors. It is popularly called as the African night prowler. This Eudrillus aegyli earthworms grow better in 25 degrees Celsius temperatures. It's also giving the birth to the young one, that is called the fecundity, that is ability of the earthworm to produce the young ones or the eggs, maturation and the biomass production. All this activity perform at 25 degrees Celsius, means this 25 degrees Celsius temperature is ideal for a better survival of the earthworm. Regarding the growth of the individuals, when the population density is less, that time the growth of the each individual is increase or they develop. When the highest population density is there, we can get the more biomass. That is the some important characteristics in case of this earthworm. Greater number of the cocoons develop per week. Also, hatching percentage of the cocoons are often at 25 degrees Celsius after the 12 days. Means the emergence of the cocoons will hatch at 12 days. And this earthworm reaches sexual maturity after the 35 days after the hatching. And this Eudrillus aegyli is grow much better than the Eisenia petita under the same environmental conditions. And it's attained the 2.5 grams weight at 8 to 10 days weeks. Means it's for getting the 2.5 grams weight, it's required the 2.5 months. Regarding another species of the Eisenia petita, it is called as the red earthworm because its colors, it look like a reddish browns. That's why it is called as the red earthworm. it prefer because of its high multiplication rates. Other than the coconut grower, the farmers growing the another field, another crops other than the coconut, they are using the Eisenia petita because of its high multiplication rates. It can easily consume the grasses and weeds, but in case of the Eudrillus aegyli, it's only prefer the coconut leaves, and it's it is able to digest the lignin contents that is present in the coconuts, fronds or the leaves. That's why we are using Eudrillus aegyli for coconuts vermicomposting than the Eisenia petita. And this Eisenia petita, this convert this organic matter into the vermicomposting within the 15 days. It is also called as the surface feeder. Why it is called surface feeder? Because it is generally feeding or found on the top portion of this biomass. It will perform under the 35 to 60% moisture levels. If organic biomass possesses the 20 is to 40 carbon and nitrogen ratio, it also
Veliver works for vermicomposting, for making the vermicomposting, and the 20 to 35 degrees Celsius is optimum for a better growth and survival of the Icenia fetida. These are some terminologies. As you know, this earthworm consume the biomass and excrete the digestive parts. Means what? The excreta of the earthworm is called as the worm cost or vermicost. Only the excreta, and it is popularly called as the black gold. Then we are hearing the earthworms for getting the vermicompost. That time we cannot get only the excreta of the earthworm. We are getting the vermicost, also a dead earthworms, also eggs, cocoons, and some microorganism. This collectively mixture of this all these things, this is called as the vermicompost. And only the excreta of this earthworm is called as the vermicast or worm cast. That is the major difference among the terms. And is the process or the techniques of the vermicompost by the earthworm in the controlled conditions, means the artificially rearing of this earthworm for production of the vermicompost, it is called as the vermicomposting. And only we have to mass rear of the earthworm, it is called as the vermiculture. Vermiculture means the only the it is a techniques or scientific rearing of the earthworm, it is called as the vermiculture. These are some technologies. For vermicomposite, we need another parameter that is called as the earthworms. And for one tons biomass, we require the 1 kg earthworms. And it is more costly. So to avoid the investment cost, we can be rear the earthworms in a small scale so as to increase its population, and that population we can use for the vermicomposite. For production of the earthworm, we have to take one plastic tray that is shown in the figures or the basket. In this basket, you have to add 1:1 ratio of the leaf waste and the cow dung. It means that you have to put the 5 kg leaf waste and 5 kg cow dung in this tray or the basket, and also you have to release the 50 earthworms for 10 kg that mixture, and that 50 earthworms reproduces the 300 folds within the 1 to 2 months. Manje ha 300 पटी मध्ये 2 महिन्यामध्ये आपल्याला अर्थवर्म जास्त प्रमाणात देऊ शकतो. एंड रिगार्डिंग द वर्मी कंपोस्टिंग, जसं की आपल्याला जसं बंगल्याची गरज आहे त्याचप्रमाणे हा एक सजीव आहे, याला सुद्धा तशा वातावरणाची गरज आहे. आपण बंगला म्हणू शकत नाही याला, पण त्याला आयडियल वातावरण जे पाहिजे त्याच्या सर्वायवल साठी, डेव्हलपमेंट साठी, तो आपल्याला तसं तयार करायचं असतं. तर तयार का करायचं आहे? कारण हा सजीव असल्यामुळे, गांडूळ हा सजीव असल्यामुळे याला सूर्यकिरणापासून प्रोटेक्शन मिळण्यासाठी, टू प्रोटेक्ट इट फ्रॉम द सनशाईन, ऑल्सो प्रोटेक्ट इट फ्रॉम द रेनफॉल, वी हॅव टू erect the shade, or you have to make structure which can be overlap the green net or the polythene materials, so as that earthworm can be protected from the some its enemies like the mongoose, cats, ants, and the sunshine and the rainfalls. You can also put this bed in the field conditions like this. If it is shade, tree shade is available, you can install that bed under the shade
if there is no any shade, you can install the bed in a open condition and by using the bronze or the net. So this, you can also prepare the one cement tank as shown in this figures and protect it from the sun rays by lying these polythene sheets or the green nets. Regarding the inputs required for the vermicomposting, inputs and the investments. Here I am showing here that is the one vermicomposting bed that is essential. If bed is not available, you can construct the cement tanks. It should be at a size at 12x4x2 feet. And you want to buy from the markets, you have to pay the 1500 rupees for the each bed. Okay, and this life cycle or the validity or the expiry of this bed, it is near about the 2 years. And vermicomposting is ready within a 3 months. Means how much batches we have completed within the 2 years? We have completed the eight batches of the vermicomposting, and each batch is carry the 175 rupees. Okay, regarding the another parameter, that is the cow dung slurry. So cow dung slurry, we have to use the 10% of the total biomass. If this bed consists of the 400 kg materials, so 400 kg is 10% means the 40 kg. So we have to use the 40 kg cow dung for a such type of the bed. And the cow dung is available in the market at rupees 3 per kg. Means here you have to use 120 rupees for the cow dung. Here vermicomposting bed, we have to invest 175. Regarding the ponds, ponds is easily available in the field condition are those who are growing the coconuts, but at our research station we are selling that ponds at 3 per head, and for this bed 150 ponds is required, and each pond weight is the 3 kg. Means what? 450 kg weight of biomass we have to use for making the vermicomposting. Another important thing, that is the earthworm. That earthworm is needed 100 numbers for the 1 tons of the biomass that is converted into the vermicomposting, and the rupees 1 we have to pay for the each earthworm. And we are using here 400 kg biomass. It means that we have to release 400 earthworm for a 400 kg materials. And regarding the labor charges or labor cost, as you know, that per the government rules, we have to pay the 300 rupees for labor for 1 day. And when you calculated the 15 minutes, means what? Why 15 minutes? Because we have to at least invest our spend our 15 minutes time for the nourishment of this bed per day. So 15 minutes charges 10 rupees per day, and this vermicomposting is getting ready within the 3 months. Means what? 900 rupees we have to pay against the labor charges. So these are the investment we have to expend for vermicomposting. And when you discuss about the cost benefit ratio, here we are investing rupees 2045 for the vermicomposting, and from this bed we are getting the 300 kg vermicompost, and rate of the vermicomposting is rupees 12. Means what? 12x300 means total income we have generated 3600. And when you minus that investment cost,
cost, we can get net income, that is the 1,555 within the 3 months. Some of the measures we have to take into consideration while we are making the composting or thinking about the vermicomposting. In that time, you have to think some parameters, that is whatever fluors or the surface you are using for making the pits or the beds, that should be compact to avoid the earthworm migrations from bed to the soils. It should be compact. And whatever material you are using for the vermicompost, it should be partially decomposed. If it is partially decomposed, it can be easily consumed by the earthworm. So it should be partially decomposed. You also mentioned 30 to 40% moisture levels for proper growth and development of the earthworms. Regarding the temperature, you also if you maintaining the moisture level, automatically the temperature range is it will be in the 20 to 27 degrees Celsius, and it is the ideal for the better growth and development of the earthworm. So process should be carried out in shade to the avoid. It means that the vermicomposting should be protects from the direct sunlight and the rainfall. So it means you have to erect the shades, and under the shades you have to install the beds to avoid the direct sunlight and the rainfalls. Regarding the when you are using the cow dung, it should be it should not be a fresh, because fresh cow dung is possess the more heat. So to minimize or to excess remove the heat from the cow dung, it should be 15 or 20 days old. And when we are applying the cow dung, it should be applied at 10 to 20% at the biomass. Total the organic waste should be this whatever material you are using for the vermicomposting, it should be free from plastic, chemicals, pesticides and the metals. Aeration should be maintained for proper growth and multiplication of earthworm. जसे की आपल्याला एसीची गरज असते, तसेच हा सजीव असल्यामुळे याला सुद्धा म्हणजे मोकळ्या वातावरणाची गरज आहे, आणि त्यामुळे ते शेड जे तुम्ही तयार करणार आहात हे एरेटेड असावं, व्हेंटिलेटेड असावं, म्हणजे हवा खेळती असावी. जर अशी असं शेड आपण जर तयार केला तर त्या ठिकाणी इट कॅन बी ग्रो बेटर अँड मल्टिप्लाइड इझिली. अँड अर्थवॉर्म well functions under the neutral pH. For maintaining the neutral pH, you have to add some ashes in the organic waste. Regarding the material or standards required for the vermicomposting, as I told that this shade is essentials for making the vermicomposting. It should be a 30 by 25 into 15 feet size. It should be in a triangle shape. Another thing is the vermibed also is required, that is the standard size is the 12 by 4 by 2 feet. Fronts per base require 150 fronts, require 10% cow dung slurry, and also require the earthwork. The most important thing is how to fill the bed. So suppose you have this type of the bed, you erect it by using this some columns, and that column should be the by wooden material. Is you fix it in the field condition or the under the shade, then you you apply the organic biomass or the waste or the plants or the leaf materials at half feet layer or the 6 inch layer, 4 to 6 inch layer, and the sprinkler the cow dung slurry like this. Again you have to put this waste materials over it, and also again you
sprinkler the cow dung slurry over it. Likewise, same procedure you repeat it till the bed is filled half feet over this top layer. When this material is compressed, material layer should be at this top layer. Means our biomass should be that layer. And then you have to release 1000 earthworm per tons of the waste, and later on you have to overlap it by lying the grain nets. These methods we are using at our farms for production of vermicomposting. But globally there are various methods for production of vermicomposting, and bed and pits method. Pit methods are more common. Pit method means we have to kaccha or pakka floor by using this cement concrete, and put you 10% cow dung and make a base and put it on the that compact floor. That bed size should be 3 meter length, 1 meter width, and 50 centimeter height. And that is easy methods, and it is a popular methods for vermicomposting. Another method is pit method. It is not feasible and not preferred by the farmers or the growers, because it investment cost is more. It also storage the water and not remove the excess water. That's why it is not popularly using the using by farmers. After making the biomass in the bed, we have to apply the waters or sprinkler the water over it, and then cover this bed with a gunny bags, and after the 45 to 15 days this vermicompost is ready, and this is the final products. This is the process of the vermicomposting. This is the process for the bed methods. Means whatever organic materials you are having, you have to cut it into small pieces or break it into small pieces and dry it under the sun hours, so as to remove the unwanted organisms and the smell and the odor from it. Then mix that material with the cow dung, 10% cow dung slurry, and sprinkler the water over it, and you have to use the 1 inch sand layer on the grounds. Over it you have to put the three to four inch thick layer of crop residue, and after that you have to spread that organic waste materials over it, and later on you have to release the 1000 earthworms for 1 tons of the waste material, and cover the beds with again you have to put the 3 to 4 inch layer of this organic waste material, and put this bed for the 30 days. After that you can get the 3 to 4 top layer, 3 to 4 inch top layers which having the vermicompost. Get it collected, remove it, and again you have to sprinkle the water over it. Wait for the another 5 to 7 days. After that, 4 to 6 inch vermicomposting layer is formed. Remove it. Again, you have to sprinkle water over it, cover it. Likewise, we can collect the vermicompost from the bed. And for getting the good quality vermicompost, you have to use the 3 to 4 mesh size sieve. Sieve it
so that we can get it, we can get the good quality of vermicompost. And dry it under the shade conditions so as to remove the excess moisture from it. Then you have to pack that vermicomposting in a good quality plastic plastic material or the SDFP like the plastic bags is available in the market. You are used for the packaging of the vermicompost. These are the some outputs of this vermicomposting. That means this vermi base having the hole at one corners. When you install this bed in the field condition, you also put the one tray or the buckets under that hole so as to excess water will be drained out in that buckets or the tray, and that excess water it is called as the vermi wash. It is the one general methods. This is the oldest method that is used of the earthen pots. You have to use the earthen pots, means the two earthen pot requires. One should be hang, another it should be mount on the stands, and the at the ground level you have to put the plastic bucket or the tray for collection of the vermi wash. So process of the collecting the vermi wash, first earthen pots you have to fill with the water. Second earthen pot you have to fill with the earthworms. At the bottom of the first earthen pot you have to make a small pin holes. Second earthworm you also make a small pin holes. When the water is coming drop by drop and with are coming on the second earthen pots, this sticky materials that is present at the earthworm body, that is coming down on this plastic tray, and that material is called as the vermi wash. Same thing here you can produce in the large scale or in more quantity. Here I am using the plastic barrels. Here collecting a bucket is there. In plastic barrel we are using the earthworms and also the vermi compost. Here dripper is attached on this top portion of these barrels. This water is dropping one by one on this materials that is present in the barrels, and this liquid we are collecting here, the bracket bucket, that is called as the vermi wash. In 1 hectare area we can produce the 4 tons vermicompost. Each tons carry the rupees 12,000 rate, and it means that pay 48,000 rupees we can earn from the 1 hectare area when you producing it in the form of the vermicompost. We can also generate the receipt or the money by selling the vermicompost. The per liter price of the vermicompost, it is the rupees 30, and for we can also generate the money by selling the earthworms. Each earthworms cost is the rupees 1 per head. Regarding the contents and the parameters of the vermicompost, the ideal moisture level, it should be 15 to 25% in the vermicompost. It should be dark brown and the blackish color. Then there is no any smell or the foul odors present in the vermicompost. That particle size should be passed in 4 mm sieve. For a mesh sieves, bulk density should be 0.7 to 0.9%, 0.7 to 0.9 gram per cubic centimeters. When you compare this vermicompost with a compost, we can get the maximum organic carbon from the vermicomposting, that is 40. The nitrogen's possess, that is 1.6%. Phosphorus also 1.1 up to 1.1. Potassium
means this major and micro minor major and micronutrients we are getting more in vermicomposting as against the compost. So this is the compositions. This vermicompost also carry the micronutrients, some soil microbes that is beneficial to the plant growth and its development. It also possesses the growth hormones and the enzyme that is helpful for the good plants and nourishments. It is also called as the miracle growth promoters. Why it is called as miracle growth promoters? Because whatever the major and micronutrients available in the rhizosphere of the palms, that is easily make available to the plant system. That's why it is called as the miracle plant growth promoters. It is also called as the plant protector. Why it is called? Because it confer or it creating the some resistance in the plant systems against the different pests and the diseases. That's why it is called the plant protector. Regarding the advantages of the vermicomposting, which provide efficient conversion of the organic waste, means it's convert the waste to the best. It is also called as the stable and the enriched soil conditioners. It's help to reduce the population of the pathogenic microorganisms, some of the disease causing pathogens present in the rhizosphere. That's population is reduced by this vermicompost. It's also reducing the toxicity of the heavy metals. It's detoxify the that is the harmful materials and make it is a suitable forms in the atmosphere or the field condition. It is a economical, viable and environmentally safe nutrient supplements for organic food productions, and it is easily adaptable because of its low cost technology. This is about the vermicompost. Thank you, madam. Thank you, sir. Kunala, kai questions ahet ka? So why we have to spread sand at the bottom layer? For making the vermicompost under the bed, no? Bed method, no? To remove the excess water. The excess water. And to provide the ventilation or the creating the air conditions to the earthworms. Hello, sir. हाँ सर बोला. हे अर्थवॉर्म जे तुम्ही म्हणताय ना ते फक्त एकदाच घ्यावे लागतात ना सुरुवातीला का प्रत्येक वेळी घ्यावे लागतात विकत घ्यायचे झाले अर्थवॉर्म तर ते एकदाच घ्यायचे त्यातून जे नंतर प्रोड्यूस होत राहतात ना रिप्रोड्यूस करत राहतात एक स्वतःला बघा मी तुम्हाला त्याच्यामध्ये दोन मेथड दिलेले आहे ठीक आहे दोन मेथड म्हणजे एक तर तुम्हाला घरच्या घरी तयार कसे करायचे ते एक मेथड सर एक मिनिट मला प्रश्न एकदा रिपीट करतो मी सुरुवातीला आपण एकदा तयार केले ते आणि ते वारंवार तशाच पद्धतीने तयार करावे लागतात का शेवटी ते वर्मी कंपोस्ट मधनं जेव्हा चाळून आपण बाहेर काढतो तेव्हा अर्थवॉर्म्स मिळतात ते परत टाकायचे असतात नाही मला तुमचा प्रश्न नाही कळला नाही अर्थवॉर्म आपण एकदा तयार केले तुम्ही म्हणता काउडंग स्लरी वापरली आणि आपण ते रिग्रो ग्रो केले आपण अर्थवॉर्म तर तो ती जी पीठ आहे ती कायम ठेवायची आणि दॅट विल बी माय सोर्स फॉर अर्थवॉर्म इज इट दॅट वे बरोबर ते कायम ठेवता येईल आणि त्यातनच घ्यायचे अर्थवॉर्म असं नाहीये की मी माझं जे कंपोस्ट तयार होईल त्याच्यामध्ये अर्थवॉर्म जे आता राहतील जेव्हा मी फायनल वर्मी कंपोस्ट काढीन मी त्यातनं बाहेर तेव्हा ते मला अर्थवॉर्म्स मिळतील तेच वापरायचे का ते आता मी नवीन नवीन ते जनरेट करत राहायचे त्या काउडनच्या पीठ मधनं नाही नाही एकदा तुमच्याकडे तयार झालं पॉप्युलेशन ना तर तुम्ही तेच वापरू शकता परत परत तुम्हाला करत गरज पडत नाही कसं आहे सिम्पली तुमच्याकडे सपोज एक बेड आहे ठीक आहे
वर्मी कंपोस्ट कुठे तयार होतं तर वरच्या टॉप लेअरला करत, सुरुवातीला टॉप लेअरला होतं, ठीक आहे, ते तुम्ही काढत काढत जाणार. त्याच्यानंतर परत तो लेअर काढल्यानंतर खालच्या लेअरला परत खालच्या लेअरला असं ते तयार तयार होत जाणार, ठीक आहे. मग शेवटचा लेअर जो आहे आणि हे तुम्हाला कधी काढावं लागतं, जेव्हा तुम्ही पाणी बंद करणार ना तेव्हा तुम्हाला वर्मी कंपोस्ट काढावं लागतं. कारण तुम्ही जर वरचं काढलं पाणी बंद न करता तर तुमच्याकडे सगळे अर्थवर्म येणार, ठीक आहे. तर तुमचा अर्थवर्म त्या ठिकाणी राहण्यासाठी तुम्हाला पाणी बंद करावं लागतं ज्यावेळेस तुम्हाला हार्वेस्टिंग करायचे त्यावेळेस, आणि मग ते अर्थवर्म खालच्या थराला जातात. मग तुम्हाला कंटिन्यू समजा ते पीठ ठेवायचं असेल, ते बेड ठेवायचं असेल, तर तुम्ही काय करा, शेवटला लेअर जो आहे तसाच ठेवायचा, फक्त वरचे लेअर जे आहे ते भरत भरत जायचे. ओके. म्हणजे तुमच्याकडे अर्थवर्म पॉप्युलेशन तसंच मेंटेन राहणार तिथे, आणि तुम्हाला जे व्हर्मी कंपोस्ट जे आहे ते तुम्हाला कंटिन्यू मिळत राहणार, अशी एक मेथड आहे. ओके ओके, थँक्यू थँक्यू. हॅलो हॅलो सर, वानखेडे सर. हा बोला सर, बोला. माझा प्रश्न असा आहे की आपण व्हर्मी कंपोस्ट तर बनवतो बाहेर, पीक मेथड नसेल किंवा दोन मेथड सांगितले त्या पद्धतीने, पण प्रश्न असा आहे आपण नाहीतरी झाडाच्या भोवती किंवा पिकामध्ये मल्चिंग करतो बायोमासचं, तर ज्या नैसर्गिकरित्या जमिनीमध्ये आढळणाऱ्या स्पेसिस अर्थवर्मच्या आणखी या स्पेसिफिक स्पेसिस व्हर्मी कंपोस्ट बनव, याच्यामध्ये काय फरक आहे? नाही काय आहे, आता मी तुम्हाला सांगितलं की 3000 गांडुळाच्या स्पेशीज आहे, ठीक आहे, निसर्गामध्ये 3000 गांडुळाच्या स्पेशीज आहे. त्याच्यापैकी फक्त आपण काही ह्या 2 आणि 3 अशा आपण फक्त गांडूळ खत तयार करण्यासाठी वापरतो. पण ज्या अदर स्पेशीज आहे तर त्या काय करतात, त्या माती खातात, ते पालापाचोळा खात नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्यातला फायदा होत नाही. अच्छा. हा, म्हणजे माती खाणारे गांडूळ असं म्हणतो आपण त्याला. त्याच्यामुळे आपल्याला कसं वेस्ट मटेरियल जे आहे ते खाऊन त्यांना त्याच्यापासून आपल्याला त्याचे म्हणजे व्हर्मी कंपोस्ट मिळायला पाहिजे. तर तो माती जर खात असेल तर माती आपल्याला फायदेशीरच आहे, त्याला खाऊन उपयोग नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण ते वापरत नाही. जसं बघा जुने गावाकडे बघा, ते काहीतरी नाहणे घर असते, कुठे बोलावाचं ठिकाण असते, त्या ठिकाणी गांडुळे भरपूर दिसतात मोठ्या मोठ्या आकाराचे, पण ते आपल्याला फायदेशीर नाही, ते सगळे माती खाणारे असतात. नाही याचं कारण असं की मी बायोमास माझ्या टेरेसवर पसरून ठेवलं होतं मातीमध्ये मिसळून, आणि नैसर्गिकरित्या जे गांडुळं होती त्यांनीच त्या सगळ्या बायोमासचं रूपांतर खतामध्ये केलं, हा असं थोडं जाणवलं म्हणून मी आपल्याला प्रश्न केला. नाही मग नाही मग काय आहे की हे तुम्हाला जी स्पेशीज सांगितली ना, आयसेनिया फिटिडा जी आहे ही जनरली अवेलेबल आहे सर्व ठिकाणी, ठीक आहे. तर त्याच्यामुळे कदाचित तुम्ही जे युज केलेले गांडूळ आहे तर ते कदाचित त्या स्पेशीजचे असावेत. अच्छा अच्छा. हा, त्याच्यामध्ये वेगळी नसणार. जास्त प्रमाणात आयसेनिया फिटिडा लोक वापरतात, फक्त आमच्या नारळासाठी, नारळाच्या झावऱ्या खाण्यासाठी आयसेनिया फिटिडा तेवढ्या प्रमाणे काम करत नाही जेवढ्या प्रमाणात हे युटरस युजनी करते. त्यामध्ये लिग्निन पचवण्याची जास्त क्षमता आहे. बरोबर सर, पण नैसर्गिकरित्या जी गांडूळ जमिनीमध्ये असतात जी माती खातात तेव्हाही आपण जमिनीवरती पिकांसाठी मल्चिंग करतो, झाडाच्या भोवती मल्चिंग करतो, ते मल्चिंग ब्रोक ब्रेक करायचं काम मायक्रोफ्लोरा करतो का? हा, मायक्रोफ्लोरा पण करतो. जसं डिकम्पोज होत जाते मटेरियल साहेब, तर फक्त बाबा गांडूळच त्याला म्हणजे डिकम्पोज करत नाही, तर ते काय त्याच्यामध्ये जे सूक्ष्म जीवाणू जे असतात त्याच्यामुळे सुद्धा ते जे मटेरियल आहे डिकम्पोज होते आणि इट्स कन्वर्ट इन टू कंपोस्ट फॉर्म असं. पण सर्वसाधारणपणे जमिनीमध्ये असणाऱ्या गांडुळामुळं जमिनीमध्ये एरिएशन खूप चांगल्या पद्धतीनं होतं आणि पाणी मुरण्यासाठी देखील त्याची उपयुक्तता जास्त होते. होय, बरोबर बरोबर बरोबर. माझ्याकडे काही फोटोज आहेत की जे नैसर्गिकरित्या शेती करतात अशा शेतकऱ्यांचे, प्रचंड प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्यामुळं एका शेतकऱ्यानं नैसर्गिकरित्या केली होती, त्याच्या स्वभावानं दुसरी म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो फर्टिलायझर्स वापरून किंवा नैसर्गिकरित्या शेती केली नव्हती, पाण्यात पाणी त्याच्या शेतीतलं 12 तासाच्या जमिनीमध्ये मुरून गेलं, पण त्याच्या शेजारच्या शेतामध्ये पाणी तसंच साचून राहिलेलं होतं. बरोबर. तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, चांगल्या क्वालिटीचं गांडूळ खत कसं ओळखायचं तुम्हाला माहिती आहे का?
नाही सर. बघा मी सांगतो मला, तुम्ही चाय कुठली पिता घरी? काय म्हणाल? चाय, चहा कुठली पिता? चहा म्हणजे बाजारात वेगवेगळे ब्रँड आहे. नाही नाही आपला नेहमीचा चहा पितो सर. हा नाही, चहा पावडर जी आपण वापरतो की नाही, रेड लेबल जी आहे म्हणजे जनरली आम्ही ती वापरतो, दुसरे आम्हाला आयडिया नाही, पण रेड लेबल रेड लेबलच वापरतो. हा तर रेड लेबल जी चहा पावडर आहे साहेब, तर तशी जर तुम्हाला तसं जर हे गांडूळ खत दिसत असेल तर समजा जर काही चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि दुसरी मुद्दा असा की तुम्ही समजा ते गांडूळ खत हातामध्ये घेतलं म्हणजे मुठीमध्ये घेतलं आणि ते मूठ प्रेस केली किंवा दाबली आणि नंतर तुम्ही ते सोडली मूठ, तर ते जशी चहापत्ती हातातून सोडल्यानंतर दाण्यासारखी खाली पडते, तर त्या पद्धतीने जर ते गांडूळ खत पडत असेल तर समजा ते की चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि ते जर हात असं घट्ट धरून राहत असेल किंवा कॉम्पॅक्ट राहत असेल, तर चिटकून राहत असेल एकमेकाला ते पार्टिकल, समजा जर का त्याच्यामध्ये काहीतरी भेसळ आहे किंवा मिक्स आहे, ते हे पॅरामीटर्स आहे त्याच्यामध्ये. म्हणजे का अशामुळे होतं की त्याला त्या गांडूळ खतामध्ये पोकळी निर्माण होते, एखाद्या पार्टिकल मध्ये सच्छिद्रता असते, पोकळी असते आणि ते जमिनीतलं मॉइश्चर धरून ठेवायला उपयोगी पडतं. आणि ते पार्टिकल साईज असल्यामुळे त्याच्यामधून चांगली हवा खेळती राहतं. म्हणून आपण जेव्हा झाडांना वापरतो तर तेव्हा झाडाची कंडिशन म्हणजे झाडाला सुद्धा त्याच्यामधून म्हणजे काय म्हणते नरिशमेंट चांगली मिळत राहते त्याच्या ग्रोथ साठी आणि डेव्हलपमेंट साठी. या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात. बरोबर बरोबर. ओके थँक्यू सर. थँक्यू. ओके ओके सर. ते झावळ्या आहेत की नाही, झावळ्या कट करूनच घातल्या पाहिजेत का वर्मी कंपोस्ट करायला? झावळ्या आपल्या असतात ते? नाही मॅडम, कसं आहे आता तुम्हाला सांगितलं मी की ते झावळे जे आहे त्या टोकाच्या भागाला हे असतं म्हणजे काय म्हणते पेडीशील आपण असं म्हणतो किंवा दांडी असं म्हणतो, ते कट करायला पाहिजे. तो एकदम सॉलिड मटेरियल असते, तो काही कंझ्युम करू शकत नाही तो गांडूळ. त्याच्यामध्ये मटेरियल जास्त आपल्याला त्या बेडमध्ये पडणार आहे, आपल्याला खत मिळणार नाही, त्याच्यामध्ये तो पोर्शन काढून टाकायचा. तुम्ही त्याला तुकड्यामध्ये विभागणी केली ठीक आहे, आणि त्याच्यावरती आपण काउडंग स्लरी टाकतो, तर त्याच्यामुळे त्या काउडंगमुळे ते थोडस डिकम्पोज व्हायला लागतं, म्हणजे कुजायला सुरुवात होते आणि कुचकं मटेरियल त्या गांडूळाला चांगल्या प्रकारे आवडतं. आणि म्हणून आपल्याला ते कट करून त्याच्यात टाकावं लागतं, म्हणजे ते छोटे छोटे पार्टिकल असते ते गांडूळाला सोपं जात खायला. हिरवी पानं चालतात का? काय मॅडम? हॅलो. हिरवी पानं चालतात का सर? हिरवी पानं? नाही, हिरवी पानं चालत नाही. मॅच्युअर झालेले लिव्ह जी आहे, जे झाडाखाली झाडापासून पडलेले असतात, ती झावळी पडल्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर वापरायची. म्हणजे ते पार्शियली डिकम्पोज व्हायला सुरुवात होते तेव्हा जर आपण वापरले तर चांगल्या प्रकारे. जर तुम्हाला जर पडलेली झावळी जर तुम्हाला वापरायची असेल तर काय करा, त्याच्यावरती काउडंग स्लरी टाकल्यानंतर 10-12 दिवस तसंच ठेवा. तुम्ही त्याच्यातले हीट निघायला पाहिजे, ते कुजायला लागायला पाहिजे आणि नंतर मग तुम्ही अर्थवर त्यामध्ये सोडा, म्हणजे ते चांगल्या प्रकारे वर्क करतं असं. ओके सर, थँक्यू. तर एका बेड मध्ये स्टार्टिंगला किती अर्थवर्म सोडायचे सांगू शकाल का? एका बेड त्यानुसार आपल्याला अर्थवर्म सोडायचे नसतात मॅडम. आपल्याला आपण किती बायोमास त्याच्यामध्ये वापरणार आहे त्याच्यावर डिपेंड असते. जर आपल्याकडे मटेरियल समजा 1 टन असेल तर त्या 1 टनासाठी आपल्याला 1 किलो आपल्याला गांडूळ वापरावं लागतं. जनरली गांडूळ जो युटिलिस युजिनेचा जो आहे आम्ही जीवन ऑइल देतो तो 1 ग्रॅमचा असतो, म्हणजे 1 किलोमध्ये 1000 गांडूळ येतात. मग त्या प्रोपोर्शनल मध्ये तुम्ही ते वापरायचं. जर तुमच्याकडे 1/2 टन असेल तर तुम्ही 500 गांडूळ वापरा, 100 किलो तुमच्याकडे असेल तर 100 गांडूळ वापरा. तर या पद्धतीने गांडूळ वापर करावा लागतो. आणि तुम्ही जास्त वापरले तर काही म्हणजे प्रॉब्लेम नाहीये, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, पण नसेल तर ऍटलिस्ट तुम्ही इतकी तरी वापरायला पाहिजे. म्हणजे 2.5 ते 3 महिन्यामध्ये गांडूळ खत तयार होण्यासाठी इतके गांडूळ वापरणं गरजेचं आहे. नमस्कार. वर्मी वॉश बद्दल परत एकदा सांगा का, कि त्या मधल्या कंटेनर मध्ये तुम्ही म्हणाल की गांडूळ ठेवायचे आहेत, तर नुसतेच गांडूळ की त्याच्यावर अजून काय ठेवायचं असतं? बघा मॅडम, वर्मी वॉशची संकल्पना अशी आहे की जसं आपल्याला घाम येतो, आपल्याला बघा उन्हामध्ये गेलो आपण की आपल्याला घाम येतं बरोबर आहे, ते पाणी जे आहे हा, तसंच ते पाणी
गांडुळाच्या शरीराला शरीरावर कंटिन्यू येत राहत, ठीक आहे. ते सिक्रिशन ऑफ द अर्थवर, दॅट इज कॉल्ड ऑफ द वर्थवर, वर्मीवाश असं. मग ते कसं कलेक्ट करायचं आपल्याला, मग त्यासाठी आपल्याला फक्त गांडूळच ठेवावं लागेल त्या मडक्यामध्ये किंवा एका बॅरेलमध्ये, आणि वरून तुम्ही पाणी त्यामध्ये सोडत गेलात तर ते फक्त आपल्याला त्या पाण्यामध्ये त्या गांडूळाचं सिक्रिशन मिळणार. जसं आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो त्याचा घाम जो आहे तर त्याला वर्मीवाश असं म्हणतात. आणि जे तुम्हाला मी सांगितलं बेडच्या खाली जिथे होल असतं एका कॉर्नरला बेडच्या खाली, तिथे जर तुम्हाला ट्रे लावायचा आणि त्याच्यामध्ये जे एक्सेस वॉटर मिळते आपल्याला त्याला सुद्धा लोक वर्मीवाश म्हणतात. पण सायंटिफिकली त्याला आपण वर्मीवाश म्हणू शकत नाही, कारण ते इट इज मिक्सचर ऑफ ऑल काइंड्स ऑफ थिंग्स असं. गांडुळाचं पण सिक्रिशन असणार, वर्मी कंपोस्ट पण असणार, ते बायोमास वापरला पण त्याचं पण असणार, त्याला वर्मीवाश असं म्हणत नाही. पण जनरली लोक त्याला वर्मीवाश असं म्हणतात. सर एक प्रश्न होता, एक होतं की ते जे नुसते गांडूळ, मग त्यांना खाद्य काय गांडूळांना, नुसते गांडूळ राहणार का आणि किती दिवस ठेवायचे मग त्यांना तसं? नाही नाही, त्याच्यासाठी काय करायचं असतं ते, तो दोन तीन दिवस गांडूळ त्या ठिकाणी राहतं. मग आपल्याला आपण जे गांडूळ खत तयार झालेलं असतं ना, गांडूळ खत कोणापासून होतं तर ते गांडूळापासून होतं. मग तयार झालेलं प्युअर फॉर्मचं गांडूळ खत त्यामध्ये ते अर्थवर सोडायचे, त्याच्यावर जे पाणी येणार आहे ते वर्मीवाश, ते आयडियल असणार त्याच्यामध्ये. सर माझा एक प्रश्न होता की हे आपण ही जी वर्मी कंपोस्टिंगची जी टोटल प्रोसेस आहे तर त्याचा काही ते शहरात वापरता येईल का? कारण का त्याचा जर का वास आला, मी गच्चीवर केलं आणि त्याचा या प्रोसेसमध्ये काउडंग आपण वापरतोय तर ह्या प्रोसेसमध्ये समजा जर का काही वास वगैरे आला तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं जातं, तर त्यासाठी त्या उद्देशाने विचारतो ह्याच्यावर काही गॅसेस वगैरे येतात का बाहेर या प्रोसेस मधन की ज्यांनी वास घाणेरडा वास येऊ शकेल? नाही नाही, तुम्ही युज करा म्हणता की प्रोडक्शन करण्याबद्दल बोलताय? नाही, मी प्रोडक्शन म्हणजे वर्मी कंपोस्ट करण्याबद्दल बोलतोय. तुम्हाला शहरामध्ये वर्मी कंपोस्ट बनवण्यासाठी शहरामध्ये समजा इथे बऱ्याच झावळ्या आहेत. समजा आता माझ्याकडे एक सोसायटी आहे की आमच्या सोसायटीमध्ये जवळजवळ 150 झाड आहेत, ह्याची नारळाची मोठी सोसायटी आहे 17 एकरची, ते 150 झाड आहेत. तर त्याच्यामध्ये जर मी का वर्मी कंपोस्ट करायला घेतलं तर आजूबाजूच्या ना वास वगैरे काही येण्याची शक्यता आहे का? नाही नाही साहेब, कसं आहे जेव्हा आपण सायंटिफिकली वर्मी कंपोस्टिंग करतो ना तर त्याच्यामधून वास हा प्रकार येत नाही, ठीक आहे. वास कधी येतो? जेव्हा आपण शेण बाहेरून आणतो, काउडंग जे म्हणतो आपण, ते ज्या जिथून आपण आणलेलं आहे तेच प्रॉब्लेमॅटिक असेल. म्हणजे त्या ज्याने शेण दिलं म्हणजे जनावराला समजा आजार असेल तर त्या शेणाचा वास येतो आणि ते जेव्हा आपण अप्लाय करणार तेव्हा त्यामुळे वास येणार, ठीक आहे. त्याच्यामुळे आणताना फ्रेश शेण आणायचं, ठीक आहे. त्याला सांगितल्याप्रमाणे आपल्याला वापरायचं, म्हणजे त्याच्यातले जे हीट आहे ते बाहेर निघायसाठी साधारण आपण म्हटलं की 12 ते 15 दिवस त्याला तसंच ठेवायचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये जे फोल स्मेल आहे किंवा वास आहे तो बाहेर निघून जाणार, ठीक आहे, तिथे अडचण नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जे वेस्ट मटेरियल वापरणार आहात तर हे ज्या काही तुम्ही झावळा वापरणार आहात त्याला आपण म्हटलं का ड्राय करायचं, 2-3 दिवस त्याला ड्राय करायचं सूर्यप्रकाशामध्ये. त्याच्यामध्ये जे डिकम्पोजिंग जे बॅक्टेरिया आहे की फंगस आहे तर ते डेड होतील किंवा ते निघून जातील, ठीक आहे. तर त्याच्यामुळे वास येण्याचा प्रश्न नाही. म्हणजे ह्या काही काळजी आपल्याला घ्यावं लागतात असं. तर मग समजा मी दुसरं एक म्हणत होतो, समजा आपल्याकडे ह्या सोसायटीमध्ये आपल्याकडे जे रेग्युलर कंपोस्टिंग करतात पिट्स मध्ये, तसं जर का पिट ऑलरेडी आहेत आणि त्याच्यात आपण कंपोस्ट करतोय तर अर्ध झालेलं कंपोस्ट तयार झालेलं अर्धवट तयार झालेलं कंपोस्ट आपण ह्या वर्मी कंपोस्ट साठी वापरू शकू का? हाफ कंपोस्ट 20 दिवस का 25 दिवस लागतात, तर मी समजा 10 दिवसांनी मी तिकडे जर त्या ह्याला टाकलं तर ते होऊ शकेल का आणि ते लवकर होईल का? ते फार छान होईल, ते कारण ते डिकम्पोज मटेरियल आहे ना, हे याला आवडतं गांडुळाला, तो चांगल्या प्रकारे खातो त्याला आणि त्याला 3 महिने लागणार नाहीत. मग कदाचित महिन्याभरात पण होईल वर्मी कंपोस्ट. ओके, थँक्यू सर, थँक्यू. सर तुम्ही ते 1 टन मध्ये किती गांडुळ सांगितले होते सर, 1 टन बायोमासला?
ओके. आणि सर अजून एक, ते वर्मी वॉश च मला कळलं की ते पण प्रोसेस काय असते, म्हणजे गांडुळ नुसती ठेवायची का पॉट मध्ये आणि मग पाणी वरतून ड्रिप करायचं का? बघा त्याच्यामध्ये मॅडम मी तुम्हाला तीन सिस्टीम दाखवल्या. एक आहे वर्मी वॉश कलेक्शनचे, ते बेडला लावलेलं आहे भांड, बरोबर आहे. बेड आपण तयार करणार आहे याचा वर्मी कंपोस्टिंगचा, त्याच्यामध्ये आपण झावळा टाकणार, कावडंग स्लरी टाकणार, गांडूळ सोडणार आणि दर दिवसाला आपल्याला पाणी शिंपडावं लागते काही मॉइश्चर मेंटेन करायसाठी. आणि ते पाणी जर एक्सेस झालं तर ते ड्रेन आउट होतं आणि ते याच्यामध्ये स्टोअर होतं, आपण जे भांड लावलं त्याच्यामध्ये. ठीक आहे, ही एक मेथड आहे, म्हणजे ते आपण वर्मी वॉश मध्ये आपण कलेक्ट करू शकतो. दुसरी मेथड तुम्हाला सांगितली मडका सिस्टीम. पहिला मडका आपण लटकत ठेवायचा आहे दुसऱ्या मडक्यावरती. दोन्ही मडक्याला खाली बॉटमला बारीक छिद्र करायचा, पिन होल जे म्हणतो आपण. दुसऱ्या मडक्याला मडक्यामध्ये आपल्याला गांडूळ ठेवायचं आहे आणि ओरिजिनल म्हणजे प्युअर फॉर्म मधलं गांडूळ ठेवायचं आहे. आणि ते दुसऱ्या मडक्याच्या खाली तिसरं एक भांड लावायचं आहे, त्याच्यामध्ये वर्मी वॉश मिळणार. पहिल्या मडक्यामध्ये तुम्हाला कळेल ना का भावशे, हे दाखवा लागेल पिक्चर. नाही सर कळतंय मला, कळतंय. हा हा हा, मग पहिल्या मडक्यामध्ये तुम्ही पाणी ठेवणार. पाणी त्या मडक्याला छिद्र असल्यामुळे थेंब थेंब दुसऱ्या मडक्यामध्ये पडेल, जिथं आपले गांडूळ आहेत. त्या गांडूळाच्या शरीरावर असलेलं सिक्रिशन जे आहे किंवा लिक्विड आहे किंवा द्रव आहे ते पाण्याला एकजीव होऊन ते त्या दुसऱ्या मडक्याला छिद्र असल्यामुळे खालच्या भांड्यामध्ये येणार आणि ते भांड्यामध्ये आलेलं त्याला आपण वर्मी वॉश म्हणतो. ही एक मेथड आहे. तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जर करायचं असेल तर तुम्ही बॅरेल मोठा जो आहे म्हणजे काय 200 लिटरचा असतो तो, त्याच्यामध्ये तुम्ही गांडूळ खत भरा, त्याच्यामध्ये असंख्य गांडूळ सोडा, त्याला एक पाईप लावा जेणेकरून त्या पाईपातून पाणी थेंब थेंब त्या ड्रम मध्ये पडेल आणि त्या ड्रमला खालच्या बॉटमला एक नळ बसवा की थेंब थेंब पाणी गांडूळाच्या शरीरावर आणि गांडूळ खतावर पडेल आणि त्यासोबत जे निघालेलं लिक्विड जे आहे त्या नळाद्वारे खालच्या बकेटमध्ये येणार, त्याला आपण वर्मी वॉश म्हणतो. असे तीन मेथड तुम्हाला सांगितले, तुम्ही कुठलेही तुम्हाला जे सोयीचं आहे सुलभ आहे ते तुम्ही वापरू शकता. सर मला हे कळलं, पण माझं एवढंच म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही ते ड्रम सिस्टम करता मग त्याला किती दिवस असं ठेवायचं, कारण की खायला आपण काहीच देत नाही येत ना, म्हणून विचारत होते. नाही त्याला आपण मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे वर्मी कंपोस्ट टाका त्याच्यामध्ये आणि त्याला खायला जरी नसेल तर ते त्याचं मल्टिप्लिकेशन तिथं होत राहतं त्या ठिकाणी. आणि अशा वेळेस मग काय करायचं की ड्रायड जे आहे लिव्ज जे आहे किंवा पालापाचोळा जे आहे किंवा घरचं जे वेस्ट जरी असेल म्हणजे आपलं जे किचन वेस्ट जे असते ते त्याच्यात टाकलं तर गांडूळ त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे जगतो. ओके ओके सर, थँक्यू. थोडस कॉन्टॅमिनेशन म्हणजे थोडस काय म्हणते मॅनिपुलेशन होणार, थोडस मॅनिप्युलेशन होणार त्याच्यामध्ये, कारण सर्वाईव्ह करायचं लिव्हिंग बिईंगला तर थोडस एक आपल्याला टाकावं लागेल त्यांना फूड मटेरियल खायला. मला असं वाटतंय आता सरांना माहिती खूप आहे आणि आपल्याला पण भरपूर प्रश्न आहेत. इनफॅक्ट मलाही काही विचारायचे होते पण वेळ आपला खूप आता पुढे गेलाय, सरांनाही पुढचे काही कार्यक्रम असतील तर आपण, सर तुम्ही ह्या ग्रुपवर थोडा असणार आहात तर ज्यांना काही प्रश्न असतील तर तुम्हाला ग्रुपवर एक आज उद्या मध्ये काही विचारले तर चालतील का? चालेल चालेल, काय मॅडम, चालतील ना सर्वांना, कारण अजून बरंच काही विचारायचंय पण आपल्याला वेळेचं पण थोडस लिमिटेशन आहे आपलं. म्हणजे जितकं तुम्ही माहिती दिलीत ना, इनफॅक्ट तेवढाच इंटरॅक्टिव्ह सेशन झाला आणि ती फार चांगली गोष्ट आहे की हेल्दी क्वेश्चनेअर झालं एकदम. पण काय असतं मॅडम, वैद्यकशास्त्रानुसार माणसानं फक्त 40 मिनिट बोललं पाहिजे. हा तेच मी म्हटलं, कारण तुम्ही इतकं बोललाय आणि पुढे परत तुम्हाला इतकं तर आपण अडचण काय झाली की भालेराव सर त्यांनी साधारणतः 1/4 तास लेक्चर घेतलं आणि 15 मिनिट डिस्कशन झालं, ते 1.5 तास बोलले. मी त्या स्टेशनला जॉईन होतो त्याच्यामुळे माझं अर्ध मूड तिथंच गेला, नंतर मी जॉईन झालो. तर हे असं हा फ्रेश मूड मध्ये असेल ना तर आणखी थोडस इफेक्टिव्ह होतं, काय हरकत नाही. नाही नाही छानच झालं सर तुमचं आणि सगळ्यांना अजून खूप प्रश्नही आहेत. पण आपण काय करूया, सगळ्या पार्टिसिपंट्सना माझी विनंती आहे की तुम्ही प्रश्न विचारा, ग्रुपवर विचारा, सर तुम्हाला नक्की उत्तरं देतील. आपण ग्रुपवर ऍक्टिव्ह राहू, आपल्याला एकमेकांचे प्रॉब्लेम्स कळतील, त्यातनं सोल्युशन्स मिळतील. दीपाली. येस, ऍक्च्युअली मॅडम माझा विषय जो आहे ना पेस्ट मॅनेजमेंट आहे, कीड रोग व्यवस्थापन आहे. मी नारायण जो आहे पेस्ट मॅनेजमेंटचा आहे,
त्याच्यामुळे त्या संदर्भात जरी आपल्याकडे शंका असेल ना विचारला तरी आनंदच आहे मला, काय प्रॉब्लेम. ठीक आहे, चालेल, नक्की सर. खूपच छान लेक्चर झालं ऍक्च्युली सर. व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह. थँक्यू अनखेडे सर फॉर अ व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह अँड डिटेल्ड प्रेझेंटेशन इन द प्रोडक्शन ऑफ वर्मी कॉम्पोस्ट ऑफ गुड क्वालिटी. इट वॉज अ व्हेरी नाईस अँड सिस्टमॅटिक प्रेझेंटेशन गिव्हिंग ऑल द डिटेल्स राईट फ्रॉम द आयडेंटिफिकेशन ऑफ अर्थवर्म्स, इट्स लाईफ सायकल, क्लासिफिकेशन, ग्रोथ अँड ऑल द फॅक्टर्स अँड प्रोसिजर्स रिलेटेड टू द प्रोडक्शन ऑफ वर्मी कॉम्पोस्ट. You also have guided us very nicely on the investment needed in making a production unit for vermicompost. Thank you, sir, for covering all the aspects in such a systematic way for all of us to understand. Your detailed information shared today is definitely going to be beneficial for the participants of this Kalpataru Coconut Festival. Thank you for clearing all the doubts of the participants in the question and answer session. We at Gardens Club Kolhapur appreciate your good work and dedicated work. Thank you for your valuable guidance. Thank you, sir. Thank you.